आणि मी पहिला शो बघितला मंदार भिडेचा. म्हटलं हे काहीतरी नवीन छान दिसतंय आणि मग मला त्याची गोडी लागली. पण अजूनही बुक माय शो ना मराठी इव्हेंट सगळे खाली पुश करते, कारण मला माहिती आहे की तिकीटं विकायला अजून मेहनत करायला लागते. म्हणजे तुमचा सर्वत्र मला वाटतं संचार चालू आहे. म्हणजे ठाणे, डोंबिवली, पुणे, मुंबई, कॅनडा आणि ठिकठिकाणी. किती कॉन्टिनेंट झाले, एशिया झालं, ऑस्ट्रेलिया झालं, आफ्रिका झालं, अमेरिका झालं, 4 कॉन्टिनेंटमध्ये. आता तुम्ही मला झोपेतनं उठून जरी सांगितलं ना ह्याच्या पुढे काय येतं ते आपोआप येईल. बट बाय 2018 असं व्हायला लागलं ना की मला आता हे पण आवडतंय, मला हे पण आवडतंय. इट वॉज लाईक बिईंग इन लव्ह विथ 2 वुमेन ॲट द सेम टाईम, राईट? आणि ते 2 टायमिंग जमत नव्हतं. तुम्ही तुमची ही स्टाईल डेव्हलप केली की दॅट्स हाऊ यू आर? आय एम द फर्स्ट अँड राईट नाव द ओनली मराठी कॉमेडियन टू हॅव डन. प्रत्येक कॉलेजच्या फेस्टमध्ये स्टँडअप कॉमेडी होते. आता कॉर्पोरेट इव्हेंट्समध्ये स्टँडअप कॉमेडी होते. ब्रँड्स आता मार्केटिंग करण्यासाठी स्टँडअप कॉमेडी व्हिडिओजची मदत घेतात. आय थिंक तुम्ही एकटेच आहात जे मराठी, हिंदी आणि इंग्लिश तिन्हीमध्ये तुम्ही करता ना? आय ऑल्सो हॅव डन शोज इन गुजराती. रिअली? शुभमंगल सावधानचे 100हून जास्ती शोज झालेत. बाकी सगळ्या मराठी कॉमेडियन्सचे मिळून 100 शो नाही झाले. कसा झाला तो पहिला? त्या मॅनेजरने तिकडच्या लिटरली म्हणजे विकलं असं मला की अरे ही इज रिअली गुड. दॅट डे आय सॉ हिम इन फ्रंट ऑफ 30 पीपल. ही डिस्ट्रॉयड. यू शुड हॅव अ लुक ॲट हिम. तर ठीक आहे, आता एवढा बोलतोयस तर कर. एखादा जोक हा या लोकांना आवडतोय पण या लोकांना आवडत नाही, म्हणजे असं काही? तर ते फ्रस्ट्रेशन येतं अजूनही. रिग्रेट होत नाही कधी की ते करायला लागतंय. कारण ठीक आहे म्हटलं, ॲटलीस्ट मी जर नोकरी करत असतो तर कितीतरी पट मेहनत होती त्याच्यात. मी म्हटलं मी ते केल्यावर लाईक व्हॅलिडेशन फ्रॉम द बिगेस्ट स्टेज इन कॉमेडी इन द कंट्री, तुम्ही माझ्याकडून ऑडिशनचा व्हिडिओ का मागताय? असं भाडीबाला विचारलं. नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. सर्व काहीमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत आहे. लाफ्टर इज द बेस्ट मेडिसिन अशी इंग्रजीत एक म्हण आहे. आपल्या चेहऱ्यावर थोडंसं जरी हसू आलं ना तर आपण एकदम रिलॅक्स होतो. आपलं मन, आपलं शरीर उल्लसित होतं, प्रफुल्लित होतं. आज स्ट्रेसमुळे इतका ताणतणाव, चिंता आणि नैराश्य आहे की आपण मनमोकळेपणे हसत पण नाही. आणि म्हणूनच हसण्यासाठी सकाळी गार्डनमध्ये जा, तिकडे लाफ्टर क्लब्स असतात, कॉमेडी क्लब्स असतात आणि तिकडे जाऊन हसून आपल्याला यायला लागतं. आज कॉमेडी, हसणं, विनोद आपल्या आयुष्याचा एक खूप छान भाग बनलेला आहे. आणि विनोद करणारे खरं म्हणजे आपल्या आयुष्यात खूप आनंद निर्माण करतात. मी एकदा पहिल्यांदा एका स्टँडअप कॉमेडीला गेले होते आणि नंतर माझी संध्याकाळ इतकी सुंदर गेली, खूप मजा आली. म्हणजे मेडिकली सांगायचं तर आपण एकदा जरी हसलो तरी सेरोटोनिन, एंडॉर्फिन ही सगळी हॉर्मोन्स रिलीज होतात. आणि म्हणून मी ठरवलं की ज्यांच्यामुळे मी लाईव्ह कॉमेडी एन्जॉय करायला शिकले त्यांनाच आपण आपल्या पॉडकास्टवर बोलूया. आणि त्यांची खासियत अशी आहे की ते 3 भाषांमध्ये कॉमेडी करतात, इंग्लिश, हिंदी आणि मराठी. तर आपण आपले आजचे जे कमेडियन, स्टँडअप कमेडियन आहेत त्यांची आज ओळख करून घेऊया. मंदार भिडे. नमस्कार. नमस्कार. खूप खूप धन्यवाद, तुम्ही सर्व काहीमध्ये आलात आणि आम्हाला हसवणार आहात की नाही मला माहिती नाही, पण तुमच्याबद्दल, तुमच्या प्रवासाबद्दल हे सगळं असं खूप जाणून घ्यायची खूप इच्छा आहे. त्यामुळे तुमचे खूप खूप आभार आहे, खूप खूप स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मी बरा आहे. प्रवासाबद्दल तुम्ही मला विचारलं म्हणून मी म्हटलं की तुम्ही पार्ल्याचे आहात, मी पार्ल्याचा आहे. हो. पण हा एपिसोड रेकॉर्ड होतोय ठाण्यात. तर जर आपण दोघं पार्ल्याचे आहोत तर आपण हे पार्ल्यातच का नाही केलं, हा पहिला प्रश्न माझा तुम्हाला आहे. तुम्ही येता ठाण्यामध्ये की नाही कॉमेडी करायला? मी स्वतः तुमची कॉमेडी ठाण्यातच बघितली राईट. आणि मला असं वाटतं पार्ल्यापेक्षा ठाण्यातली लोक जास्त हसतात का हो? हां, सो मला हे पण सांगायचं आहे आवर्जून की मी आय थिंक आधी पण बोललो बऱ्याच जागी की लोकांना असं म्हणायचे ओव्हर द इयर्स की कलेचं अप्रिसिएशन हे सर्वात जास्ती पुण्यात मिळतं. पण मला वाटतं गेल्या एक 5-6 वर्षात, म्हणजे कोविडची मधली 2 वर्ष जर सोडली, ठाण्यात जेव्हापासून कॉमेडी क्लब आलंय, मला असं फॉर सम रिझन वाटतं की ठाणा इज स्लोली बिकमिंग द कल्चरल कॅपिटल. कारण ठाण्याला तुम्हाला जो रिस्पॉन्स मिळतो, मग इफ यू सीन माय लास्ट फ्यू व्हिडिओज ऑन यूट्यूब, ते त्याच क्लबमध्ये रेकॉर्ड केलेत मी. बिकॉज एव्हरी जोक गेट्स सच अ ग्रेट रिस्पॉन्स इन ठाणे. तर मला असं झालं की आय एम व्हेरी कम्फर्टेबल विथ ठाणे ऑडियन्स नाव. कारण मला माहिती आहे की एक कॉन्फिडन्स बूस्टर जर हवा असेल तर ठाण्यात शो करा.
आणि इफ यू सी इन माय करिअर थ्रू द लास्ट इयर अँड हाफ मे बी, जेव्हापासून मी मराठी शोजचे टूर्स करायला लागलो, आय परफॉर्म इन ठाणे ऑन ॲव्हरेज वन्स एव्हरी मंथ. ओ सो इतकं ते आता ॲडिक्शन झालं आहे ठाण्याचं असं. सो थँक्यू ठाण्याचा ऑडियन्स. मला वाटतं पण फॉर आपला सम ऑडियन्स रिझन सगळीकडे आहे बरं का. हो, ठाणेकर आणि तुम्ही सगळीकडे तर आहेत. सगळीकडे जाता म्हणजे अगदी अमेरिका कॅनडा पासून सगळीकडेच तुम्ही हो. जाता नाही का. फक्त मला असं वाटतं ठाणेकरांनी आता सांगावं की आम्ही ठाण्याचे आहोत, कारण तिकडे येऊन मला लोक म्हणतात आम्ही मुंबईचे आहोत. मग मी विचारतो मुंबईतनं कुठून, तर ते म्हणतात ठाण्यातनं. मग तेच दरवेळेला कन्व्हर्सेशन होतं की ठाणा मुंबई नाही आहे, आणि मग त्यांना राग येतो. असं आहे का. हं. कारण मी सांगू आत्तापर्यंत मला खूप अभिमान होता मी पार्ल्याची आहे. कारण पार्ला तेव्हा एक कल्चरल कॅपिटल Yeah. होतं. पार्ल्यात सगळं होतं. म्हणजे मला आठवतंय की अजूनही पार्ल्याहून डोंबिवलीला ठाण्याला शिफ्ट झालेले लोक भाजी आणायला मात्र त्या पार्ला मार्केटलाच जातात, बरोबर की नाही. आणि मला एक ऑन रेकॉर्ड सांगायचं की एवढी काय खास भाजी मिळत नाही आमच्या मार्केटमध्ये. त्याच्यामुळे काय येता तुम्ही एवढ्या लांब, आय डोंट नो. बट जे नॉनव्हेज इटर्स आहेत, हम्म. सो जे दीनानाथ मंगेशकरच्या खाली एक जे मार्केट हो आहे, हो हो तिकडे ते म्हणतात की सी फूड हे बेस्ट तिकडेच मिळतं. हम्म. सो बरीच लोक मी ओळखतो जे अंधेरी, मालाड, गोरेगाव वगैरे पासून ते सी फूड घेण्यासाठी फक्त हो. तिकडे येतात. सो आमच्या घरात बनत नाही, त्याच्यामुळे आय डोंट नो, बट असेल चांगलं, तुम्ही एवढ्या खात लांबून नाही नको का येतं. नॉनव्हेज. मी खातो, पण घरात माझ्या सी फूड बनवत नाही. बनवत नाही तुमच्या. आता मला असं विचारायचं आहे की हे आता पार्ला ठाणं आणि आता मला असं वाटतंय डोंबिवली पण तुम्ही डोंबिवलीत केलाय का हो शो. डोंबिवलीत आत्ता मी करणार आहे एप्रिलमध्ये. म्हणजे आधी केलाय मी, बिफोर द पॅन्डेमिक केलाय. अच्छा हां. म्हणजे तुमचा सर्वत्र मला वाटतं संचार चालू आहे. म्हणजे ठाणे, डोंबिवली, पुणे, मुंबई, कॅनडा आणि ठिकठिकाणी. तर तुम्हाला असं वाटतं का की एखादा जोक हा या लोकांना आवडतोय पण या लोकांना आवडत नाही, म्हणजे असं काही रिजन स्पेसिफिक आहे का रिस्पॉन्स. एवढं नाही. येस, देर आर सम सिटीज ज्याची मी नावं घेणार नाही, कारण लोक बरेचदा इमोशनल होतात. नाही सांगा तुम्ही. की काही सिटीजमध्ये मी असं बघितलंय की पश्चिम महाराष्ट्रात एस्पेशली, की तेवढं हे मजा येत नाही शो करायला बरं. किंवा हे. सो फॉर एक्झाम्पल आता कोल्हापूर आणि सांगली आहे, हं. विच इज बेरली 45 मिनिट्स अपार्ट. सांगलीचा जो ऑडियन्स आहे तो एकदम पुण्यासारखा आहे. बरं. कोल्हापूरमध्ये मी हाच शो 2दा केलाय, पण आय हॅड टू एक्सप्लेन माय जोक्स. रिअली. हां, सो ते थोडंसं मी ऑब्झर्व केलं हे, अँड दॅट इज द रिझन मी कोल्हापूरमध्ये आता शोज करत नाही, कारण एंड ऑफ द डे यू ऑल्सो नीड टू हॅव दॅट फील वेन यू आर ऑन स्टेज. कोल्हापूरकरांना तुमची काही चूक नाही आहे ह्याच्यात, मे बी कॉमेडीचं कल्चर अजून तिथपर्यंत पोचलं नाही आहे, बट सांगलीतही नव्हतं पोचलं, राईट. कोल्हापूर सांगली ट्विन सिटीज, जे कोल्हापूरला जातात ते सांगली पण करतात, बट सांगली फॉर सम रिझन इज व्हेरी सिमिलर टू पुणे. कोल्हापूर नाही आहे, कारण मी आधी पण केला होता. सो 3 शोज केलेत टोटल. कोल्हापूरला डर्टी जोक्स खूप चालतात. जे डबल मिनिंग जोक्स असतात ते खूप मजा येते त्यांना. बट काही जोक असे असतात ना की आपण सोडतो ऑडियन्सला की तवरून ताकबाद तुम्ही ओळखायचा. त्याच्यात मग थोडंसं ते मग ते एक लेअर तो पील करायला लागतो, तो जोक एक्सप्लेन करायला, अँड देन इट किल्स द जोक. सो आहे. बट अदरवाईज जर तुम्ही विचारलं तर ऑडियन्सचं एक जे कंपोजिशन असतं, हे ना मराठी ऑडियन्स ॲज अ ग्रुप इज प्रेटी होमोजिनियस, की 70 ते 80% लोक तुमची मुंबई आणि पुण्याची असतात. बाकीचे 10% नाशिक नागपूरचे असतात, आणि उरलेले 10% हे रेस्ट ऑफ महाराष्ट्रातले असतात. हे तुम्ही म्हणजे मराठी नाटक बघा किंवा मराठी सिनेमा बघा किंवा मराठी स्टँडअप बघा, हे तुम्ही ऑब्झर्व कराल सगळीकडे. सो द मुमेंट युअर फर्स्ट जोक लँड्स, मग खरंच काही फरक पडत नाही वेदर यू आर इन दादर ऑर यू आर इन डब्लिन ऑर यू आर इन दुबई, ते ऑडियन्स मग सेमच बिहेव करतं. पण तुम्ही आता कोल्हापूर, सांगली, पुणे, डोंबिवली अशी उदाहरणं दिलीत. पण मला असं वाटतं मराठी भाषा ही बदलत राहते ना. म्हणजे पुण्याचे लोक जसं बोलतात राईट. तसंच मुंबईची बोलत नाहीत, तसेच कोल्हापूरची बोलत नाहीत, आणि रिमोट एरियाजमध्ये तर भाषेचा हे लहेजा खूप बदलतो नाही का. मग तुम्ही त्याप्रमाणे स्वतःला बदलता का. नाही, मी नाही बदलत, कारण काय होतं, ऑलरेडी मराठी जर तुम्ही बघितलं ते एक निश आहे. त्या निशमध्ये तुम्ही किती सब निश क्रिएट कराल ते तुम्हाला डिसाईड करायचं, कारण तेवढं मोठं आहे का ऑडियन्स त्याच्यासाठी. आणि मग आता समजा मी म्हटलं की विदर्भाचं थोडंसं मराठी वेगळं आहे, त्याच्यासाठी जर मी माझं कॉन्टेंट चेंज केलं तर विदर्भात शो करता येतील अशी 4च शहरं आहेत, मे बी नागपूर, अमरावती, चंद्रपूर आणि यवतमाळ वगैरे. सो अकोला आहे मे बी 5. पण ह्या 5 सिटीजमध्ये किती मोठं मार्केट आहे, कमर्शियली ते किती सेन्सिबल आहे. आणि मी ज्या मराठीत मी परफॉर्म करतो किंवा जे बोलतो, माझं मराठी अगदी काही असं म्हणजे पु ल देशपांड्यांच्या लेवलचं नाही आहे, कारण मी इंग्लिश मिडियम शाळेत शिकलो आणि मराठी वॉज द सेकंड लँग्वेज. पण मी जे मराठी बोलतो ते जे टेक्स्टबुक मराठी असतं मी ते बोलतो, जे शाळेत सगळ्यांना शिकवलं जातं.
बरं. सो आय थिंक इट इज व्हेरी इझी टू अंडरस्टँड. मे बी काही गोष्टी अशा असतील ज्या त्यांना सेन्स नाही बनणार की इफ यू सीन माय शो. आता प्रत्येकाचं एक वातावरण असतं, याच्यात प्रत्येकजण वाढलेला असतो. आता माझ्या शोमध्ये मी बोलतो मे बी मंगळागौरीबद्दल किंवा मंगलाष्टकांबद्दल. तर हे थोडंसं आपण म्हणू शकतो की माझ्या ह्याच्यात ब्राह्मणी इन्फ्लुएन्स आहे, कारण आय वॉज बॉर्न अँड रेस्ड इन अ ब्राह्मण फॅमिली. बट ते लोकांना कळतं, काही काही लोकांना नाही कळत. बट ते 10% जे आउटलायर्स आहेत त्याच्यासाठी जर मी केटर करायला लागलो तर मग माझा कोर ऑडियन्स आहे तर तो ह्या होतो. काही लोक वराठीमध्ये करणारे कमेडियन्स आहेत, ते त्यांचा ऑडियन्स घेऊन बसलेत. मी माझा ऑडियन्स घेऊन बसलोय. सो आय थिंक एव्हरीबडी हॅज टू फाइंड देअर ओन व्हॉइस अँड बी कम्फर्टेबल इन दॅट व्हॉइस. इफ यू ट्राय टू स्प्रेड युअर सेल्फ टू थिन अँड बी ऑल ओव्हर द प्लेस, मग तुमचा एक कोर एसेन्स असतो तो निघून जातो. मग देन यू बिकम मोर लाईक अ कॉन्टेंट क्रिएशन फॅक्टरी, विच इज नॉट व्हॉट आर्ट इज अबाउट. पण आता मला असं वाटतं कॉमेडी शोज हे वेगळं आहे, पण आता सोशल मीडियामुळे तुम्ही एवढासा जरी जोक केला तरी तो लाखो करोडो लोकांपर्यंत पोहोचतो, नाही का? Yeah. मग तरी सुद्धा तुम्हाला निश का हवंय? कारण मराठी इज ऑलरेडी मला असं वाटतं इंडियामधली थर्ड स्पोकन लँग्वेज, नाही का? पहिली हिंदी, बंगाली आणि मग मराठी. म्हणजे केवढा मोठा ऑडियन्स आहे. आणि मी तुमचा शो बघितलेला आहे. छान वाटतं, म्हणजे असं मस्त वाटतो. मग तुम्ही तुमची ही स्टाईल डेव्हलप केली की दॅट्स हाऊ यू आर? आय थिंक दोन गोष्टी होत्या. जर माझी नॅचरल स्टाईल तुम्ही विचारली तर मे बी आय स्टार्टेड ऑफ डुईंग कॉमेडी इन 2015. सो त्यावेळेला दिस वॉज नॉट माय नॅचरल स्टाईल और दिस वॉज नॉट माय व्हॉइस. कारण मला त्यावेळेला आवडायचं टू डू एजी कॉन्टेंट, थोडंसं पुशिंग द एनव्हलप बिट बाय बिट असं. व्हॉट इज दॅट यू सेड वर्ड? व्हॉट कॉन्टेंट? एजी, एजी. विच ओके. इज ते परफॉर्म करताना कुठेतरी असं तुमचा पण हां. द हेअर ऑन द बॅक ऑफ युअर नेक हॅज टू स्टँड, की बाबा कोणीतरी ऑफेंड होईल का आणि हे होईल का. आय यूज टू लव्ह डुईंग पॉलिटिकल कॉन्टेंट. रिअली? या सो बरेचसे बिट्स आहेत जे मी नाही टाकले यूट्यूबवर, कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या देशात रिपरकशन्स त्याचे खूप वाईट होऊ शकतात. बट मला मजा यायची ते करायला. बट पॅन्डेमिक आला आणि मग पॅन्डेमिक नंतर थोडंसं एक गरज होती टू रिऑर्गनाइज युअर सेल्फ, बिकॉज कमिंग आउट ऑफ द पॅन्डेमिक यू हॅड टू कवर द ग्राउंड दॅट यू हॅड लॉस्ट इन द 18-24 months ऑफ द हे. सो मग त्यावेळेला असं होतं की एक काहीतरी मला असं लिहायचं आहे ज्याला ग्लोबल अपील असेल, जे एका वायडर ऑडियन्सला रीच करू शकू आणि ज्याच्यामुळे परदेशात वगैरे शोज करता येतील. आणि म्हणून मग शुभमंगल सावधानचं आय थिंक जेनेसिस तिकडे होतं. आणि म्हणून आय थिंक शुभमंगल सावधान राईट नाव इज द ओनली मराठी शो ज्याचं एज लिमिट 8+ आहे. हो. यू सीन द शो, Yeah. राईट? देर इज नथिंग दॅट इज डर्टी और हे. 8+ पण ह्याच्यासाठी ठेवलं कारण त्याच्या खालच्या वयाची लोक ऑडियन्समध्ये मग आवाज करतात, बाकी लोकांना डिस्टर्ब होतं, राईट? सो त्याच्यामुळे असं ग्लोबली ॲक्सेप्टन्स खूप आहे की जिथे तुम्ही 2 तिकीटं विकायचं, कपल यायचं, त्यांना पण प्रॉब्लेम व्हायचा की मुलांना कुठे ठेवायचं, विकेंडला आईबाबांचं काय करायचं. आता ते सगळ्यांना घेऊन येतात. सो इन्स्टेड ऑफ 2 आय एम सेलिंग 5 tickets, राईट? सो दॅट हॅज ऑल्सो हेल्प. सो हे थोडंसं ड्रिवन बाय सर्कमस्टान्सेस पण होतं. बट आता आय थिंक ऑलमोस्ट 1.5 वर्ष मी हा शो करतोय आणि मलाही आता मजा येते. नाव आय एम व्हेरी कम्फर्टेबल इन दिस झोन ऑफ बिईंग अ क्लीन कमेडियन, कारण आता मुलं मोठी होतात. सो आय ऑल्सो डोंट वॉन्ट माय किड्स टू वॉच मी डुईंग समथिंग दॅट दे विल बी एम्बॅरेस्ड ऑफ. किंवा ते शाळेत गेले तर ते टीचर्स म्हणते याचा बाबा ना शिव्या देतो स्टेजवर. सो ते मला अवॉइड करायचं आहे आता. सो या प्रत्येकाचं हे वेगळं असतं. पण आता मला असं वाटतं कॉमेडी ही खूप स्पॉन्टॅनियस असते, नाही का? म्हणजे त्यावेळेला आपल्याला जे असं सुचलं पटकन तर ते आपण बोलतो, नाही का? मग हे सगळे कॉन्स्ट्रेंट्स ठेवून कसं काय बरं जोक हो नाही. करायचे? सो परत व्हॉट यू सी इन अ शो इज नेव्हर एक्सटेम्पर. इट्स ओके. ऑलवेज रिहर्स्ड. सो ओपन माइक्स असतात. ओपन माइक्समध्ये नवीन जी लोक असतात त्यांना 4 मिनटं मिळतात. आता नाव आय बीन डुईंग इट फॉर 9 years नाव ऑलमोस्ट. सो मी गेलो तर 7-8 मिनटं 10 मिनटं मिळतात. सो त्याच्यात जाऊन यू टेस्ट युअर न्यू कॉन्टेंट. ओके. आणि ती आयटेरेटिव्ह प्रोसेस आहे की तुम्ही आज 10 मिनिटाचं नवीन कॉन्टेंट केलं, मग वेन यू गो बॅक यू लिसन टू द ऑडिओ यू रिअलाइज की याच्यातलं 5 मिनटं फनी आहे, 5 मिनटात लोक हसली नाही आहेत मधल्या सेक्शन्समध्ये. सो इदर ट्राय सेईंग इट इन अ डिफरंट वे ऑर ड्रॉप दॅट बिट कम्प्लिटली. ह्या सगळ्या गोष्टी होऊन फायनली इट कम्स इन टू युअर मेन शो. खूप मोठी प्रोसेस आहे म्हणजे ती. प्रोसेस आहे. सो मी कमीत कमी म्हणजे माझा रूल असा आहे की जोपर्यंत मी ते 20-25 वेळा कमीत कमी टेस्ट नाही केलंय, हो. आय डोंट गेट दॅट कॉन्टेंट इन टू माय मेन शो. कारण मग तरच मग ते लोकांना बघताना ते वाटतं की अरे हे द आर्ट इज टू मेक इट लुक
ॲज इफ इट्स स्पॉन्टॅनियस. ॲज इफ इट्स ॲक्च्युली ॲक्टिंग. बट इट्स नॉट, इट्स अन ॲक्ट एंड ऑफ द डे. बरेचदा असं लोकांचं होतं ना, की ऑडियन्समधून कोणीतरी काहीतरी बोललं, तुम्ही पटकन त्यांना काहीतरी बोललात, राईट? सो 9 out of 10 टाइम्स दॅट इज अ रिहर्स्ड रिस्पॉन्स. So maybe only 1 out of 10 times is when you actually come up with something witty and you say it. परत दुसरं त्याच्यात असं आहे की जे मी यूट्यूबवर टाकतो ते तर मी माझं बेस्ट काम टाकतो ना. सो ते मी जसं 10 ऑडियन्स इंटरॅक्शनचे व्हिडिओ टाकले, लोकांना वाटतं अरे हा काय स्पॉन्टेनियस आहे. अरे पण नाही, मी 10 वेळा अटेम्प्ट करतो तेव्हा मे बी 9 times आय फॉल फ्लॅट ऑन माय फेस. व्हॉट यू सी इज द 10% दॅट वर्कड. काही लोक आहेत, सम पीपल आर व्हेरी स्पॉन्टेनियस, पीपल डू ऑनली क्राऊड वर्क शोज. असेही काही कमेडियन्स आहेत जे काही स्क्रिप्ट घेऊन जात नाहीत. इट इज प्युअर, पण ते पण अगेन इट इज रिहर्स्ड. द रिस्पॉन्सेस आर रिहर्स्ड. की ऑडियन्समध्ये तुम्ही विचारलं की तुम्ही असं आहात ऑडियन्समध्ये की व्हॉट डू यू डू, यू से आय एम अ डॉक्टर. अँड व्हॉट काइंड ऑफ अ डॉक्टर आर यू, यू आर अन अनेस्थेटिस्ट. मग त्याचा पुढचा माझा फॉलोअप आहे, डू यू कुक ॲट होम, या समटाईम्स. देन युअर हजबंड मस्ट बी रिअली नाईस विथ यू, राईट? बिकॉज भांडण झालं तर तुम्ही काहीतरी टाकाल त्याच्या जेवणात. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, यू प्रिपेअर फॉर दॅट. की अॅनास्टेटिस्ट आली ऑडियन्समध्ये तर मी तिला काय बोलीन, किंवा कोणी MBA केलेला मुलगा आला तर त्याला मी काय बोलीन, असं आहे. सो बट अगेन लाईक आय सेड, द आर्ट इज टू मेक इट लुक स्पॉन्टॅनियस. ओके. मग तुम्ही लहानपणापासूनच फनी मॅन, फनी बॉय होतात का? म्हणजे कुठून ॲक्च्युली असं ते एक स्पार्क असेल ना, की म्हणजे ती जडणघडण कशी झाली? ओके, सो लकीली काय झालं, माय डॅड अँड 2 of my uncles, they all decided to settle down in विलेपार्ले. सो while growing up there are plenty of cousins around. आणि मी आणि माझा अजून एक कझिन आहे, वी आर द यंगेस्ट इन द लॉट. सो एकतर असं व्हायचं की मोठे कझिन्स आहेत ते त्यांचं बर्थ राईट आहे टू बुली यंगर कझिन्स. सो आता असं, आणि माझं होतं की भावाच्या मित्रांबरोबर हँगआउट करायला मला जास्ती आवडायचं ॲज अपोज टू पीपल माय एज ना. सो तुम्ही ज्या मोठ्या लोकांबरोबर हँगआउट करता तेव्हा यू नीड टू हॅव सम डिफेन्स मेकॅनिझम, नाही तर तुम्ही ते छोटू बनून राहाल त्या ग्रुपमध्ये. आणि ते थोडंसं ना एक लिडरशिपचा म्हणा किंवा एक अटेन्शन सिकिंग एक किडा होता आधीपासून. सो तुम्ही लहान असताना यू कांट डू दॅट थ्रू स्ट्रेंथ, राईट? सो काहीतरी कल्टिवेट करा. देन असं कुठेतरी रिअलाइज झालं की मे बी जोक टेलिंग इज माय थिंग. की वेन आय टेल अ जोक, मग 50 वर्षाचे काका जरी असले किंवा माझ्याहून 10 वर्ष मोठं कझिन जरी असला, मग ते माझ्या लक्ष देऊन माझं ऐकतायत. आणि ते जोक टेलिंगमध्ये जे इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन आहे ते आय डोंट थिंक अजून कोणत्याही प्रोफेशनमध्ये आहे. की आज तुम्ही डॉक्टर आहात, तुम्ही औषध दिलं मला, मी क्लिनिकमधून घरी जाईन, तुम्ही सांगितलं जेवल्यावर गोळी घ्या, गोळी घेतल्यावर मला 10 मिनिटात बरं वाटेल. पण मी क्लिनिकहून घरी जाईन, अर्धा तास लागेल, मग जेवीन त्याला अर्धा तास लागेल, मी 1.5 तासांनी तुम्हाला सांगेन की अरे तुम्ही गोळी दिली, मग लगेच थांबला दात दुखायचा, राईट? पण इकडे मी बोलता बोलता आय कॅन सी दॅट रिस्पॉन्स ऑन युअर फेस. सो आय थिंक देर इज नो रिवॉर्डिंग प्रोफेशन, मोर रिवॉर्डिंग प्रोफेशन दॅन टेलिंग जोक्स, आय थिंक. कारण तुम्हाला फीडबॅक तिथे मिळतो. इवन इफ यू फेल, यू आर फेलिंग राईट इन फ्रंट ऑफ युअर ऑडियन्स. सो मग त्यावेळेला काय करता? त्याला सुरुवातीला वाईट वाटायचं, झोप नाही लागायची 2 रात्र वगैरे. कारण वेन आय स्टार्टेड कॉमेडी, सो मी पुण्यात राहत होतो 2015 जानेवारी टिल 2016 जून. ॲड स्विच जॉब्स आणि पुण्याला मी होतो. आणि तिकडे मी स्टँडअप सुरुवात केलं. तेव्हा मला सगळे म्हणायचे, अरे मूर्खा, म्हणाले लोक मुंबईत येतात स्टँडअप करायला, तू मुंबईत सोडल्यानंतर तू सुरू केलंस. बट सुरुवातीला आता केलं, नोकरी पण होती, मुलगा त्यावेळेला लहान होता, आणि त्याच्यामुळे नोकरी सोडणं त्यावेळेला ऑप्शनच नव्हता, कारण जस्ट सुरूच केलं होतं. कधीची गोष्ट आहे? 2015 एप्रिल. 15. हां. आणि पुण्यात काही होत नव्हतं म्हणून आय यूज टू ट्रॅव्हल फॉर 6 hours, कम टू मुंबई, डू 4 minutes, गो बॅक. रिअली? या आणि ओपन माईक्स हे वीकडेजना व्हायचे. सो आयदर ऑफिसमधून सुट्टी घ्या किंवा हाफ डे घ्या. आणि मग ते असं व्हायचं. आणि मुलगा लहान होता त्यावेळेला, राईट? बेबी वॉज 4-5 months ओल्ड वेन आय स्टार्टेड डुईंग कॉमेडी. आणि मग त्याला सोडून एकट्याला जा, कारण तिकडे काय होतं की अचानक मुंबईत राहत असताना आईवडील, मदर इन लॉ आहेत, तिकडे कोणीच नाही, तिकडे आम्ही दोघंच होतो विथ द बेबी. सो ते एकदम आम्हालाही नवीन सिटी, आउट ऑफ प्लेस वाटतं आहे. सो ती एकटी बेबीबरोबर तिला सोडून, सो अ लॉट वॉज ॲट स्टेक एव्हरी टाइम आय यूज टू कम हिअर. सो मग त्याच्यात जर लोक हसली नाहीत ना, तर मग एकतर परत जातानाची जर्नी 10 तासाची वाटायची, रात्री झोप नाही लागायची. कारण त्यावेळेला असं पण नाही व्हायचं की आज ओपन माईक झालं तर उद्या परत होतोय. मे बी आय यूज टू डू 1 ओपन माईक एव्हरी मंथ. सो मग तो पुढचा हे होईपर्यंत ते डोक्यात कुठेतरी राहायचं. आता आय थिंक 9 वर्ष झाली, आता ते एक हे आलं की दिस इज अ जॉब नाव. एव्हरीबडी हॅज अन ऑफ डे. विराट कोहली पण 0 वर आउट होतो.
तुमच्या शोला 100 लोक डिसअपॉइंट होऊन गेली. विराट कोहलीसाठी लाख लोक जातात कधी कधी स्टेडियममध्ये, तो 0 आउट होऊन जातो. सो आय थिंक दॅट प्रेशर इज वे मोर दॅन व्हॉट यू कुड एव्हर एक्सपिरियन्स इन लाईफ. सो मला वाटतं ते आता आलंय ॲक्सेप्टन्स. ते 2015ला तुम्ही मला वाटतं फुल टाइम सुरू केलं. नाही. सो 2015 वॉज द फर्स्ट टाइम. 19th April 2015 वॉज द फर्स्ट टाइम आय स्टेप्ड ऑन स्टेज. ओ या मग त्याची कशी प्रिपरेशन, म्हणजे प्रिपरेशन इन टर्म्स ऑफ, म्हणजे 4 मिनिटासाठी तुम्हाला इतकं ते कॉम्पॅक्ट बनवायला लागत असेल ना? हां. सो प्रिपेअर त्याच्यासाठी केलं होतं ॲक्च्युली, बिकॉज मला ओपन माईक असा होतो एका जागी असं कळलं होतं. आय हॅड रजिस्टर्ड फॉर इट आय थिंक कपल ऑफ वीक्स इन ॲडव्हान्स. आणि मी लिहिलेलं होतं काहीतरी, बट आय न्यू की हे लोकांसमोर करून त्यांचा फीडबॅक घेणं जरुरी आहे. सो आय हॅड रिलेटिव्ज इन पुणे. एकदा त्यांना बोलवलं मी लंचवरती आणि मग ते आले सगळे. आफ्टर लंच आय सेड लिसन आय नीड टू डू समथिंग, कॅन यू गाईज जस्ट हिअर मी आउट अँड गिव्ह मी युअर फीडबॅक. आता काय होतं, घरच्यांसमोरच त्यांच्यावरचे जोक्स, आई बाबा बसलेत, काका काकू बसलेत, आणि देन कोणी तोंडावर हसलं नाही, असं नुसते असं बघत होते हा काय करतोय म्हणून. आणि एंड ऑफ इट दे लाईक हां छान होतं, मजा आली. हां म्हटलं थोडे हसलं असतात तर चाललं असतं. बट आय न्यू, आय कुड सी इट इन देअर आईज की हे ना हे पटतंय थोडंफार. आणि मग मी आय थिंक गेलो होतो. आणि मग मी बिफोर आय थिंक ऑन द डे ऑफ द ओपन माईक, वीकडे होता, आय हॅड टेकन अ लीव फ्रॉम वर्क आणि मी स्वतःला लॉक करून आय रिहर्स्ड फॉर लाईक ॲटलीस्ट 4-5 hours इन फ्रंट ऑफ द मिरर, जस्ट टू गेट द डिलिव्हरी अँड द हँड जेस्चर्स राईट आणि हे सगळं. आणि ते प्रिपेअर करून गेलो होतो. सो कसा झाला तो पहिला? चांगला झाला होता. त्याच्यानंतर 3 दिवसानंतर एक प्रॉपर शो होत होता पुण्यात. सो तो त्याच व्हेन्यूचा जो मॅनेजर होता तो मला म्हणाला, तू ये 3 दिवसांनी, आय विल ट्राय अँड टॉक टू द सिनियर कॉमेडियन्स ऑन द लाईनअप इफ दे कॅन गिव्ह यू अ स्पॉट हिअर. आणि मी तिकडे गेलो आणि त्या मॅनेजरने तिकडच्या लिटरली म्हणजे विकलं असं मला, की अरे ही इज रिअली गुड, दॅट डे आय सॉ हिम इन फ्रंट ऑफ 30 people, ही डिस्ट्रॉयड, यू शुड हॅव अ लुक ॲट हिम. तर ठीक आहे, आता एवढं बोलतोयस तर कर. आणि मग ते केली 4 मिनटं आणि मग ती पण चांगली झाली. मग सामहाऊ मुंबईतल्या कोणाला तरी कळलं की पुण्यात कोणीतरी असं करतोय. सो तो म्हणाला मी पुण्यात येऊन ओपन माईक्स करतो. आणि मग ते पुण्यात पहिला ओपन माईक झाला जून 2015 आणि मग असं करत करत मग मुंबईला एकदा यायला लागल्यानंतर मग थोडं आयडिया आली हाऊ द बिझनेस वर्क्स. आणि आय थिंक बाय गणपती असतो आय थिंक सप्टेंबरमध्ये, बाय सप्टेंबर 2015 वी हॅड स्टार्टेड डुईंग ओपन माईक्स इन पुणे. सो आम्ही त्याच्या आधी घरात पण आमच्या ओपन माईक केले होते. लिव्हिंग रूममध्ये एक दिवस माझ्या घरात केले, एक दिवस ह्याच्या घरात केले, एक दिवस ह्याच्या घरात केले. कारण आम्ही 4च कॉमेडियन्स होतो त्यावेळेला पुण्यातले. सो आमचं असं प्रत्येकजण 2-3 मित्र घेऊन या. जो होस्ट असेल इट इज हिज रिस्पॉन्सिबिलिटी टू मेक शुअर फूड अँड ड्रिंक्स आर अरेंज्ड. आणि मग आम्ही एकमेकांना फीडबॅक द्यायचो, आय थिंक दिस जोक इफ यू कॅन ट्राय सेईंग इट दिस वे, किंवा ह्याच्यातनं डोंट टेक द नेम ऑफ द पॉलिटिशियन, काहीतरी थोडं त्याला मास्क करून ट्राय कर, सो मे बी जास्ती लाफ येईल मोठा. सो असं हे आम्ही एकमेकांबरोबर करायचो. मग प्रॉपर व्हेन्यूजना अप्रोच करून आय थिंक सप्टेंबर 2015 आम्ही पुण्यात करायला लागलो. आणि मग आय थिंक ते हळूहळू मी म्हटलं मगाशी तसं तो स्नोबॉल इफेक्ट एक होत गेला. आणि आता पुण्याचा जो ओपन माईक ग्रुप आहे ते आता 3 ग्रुप पुण्याचे झालेत आता. सो नाव दे आर मोर दॅन 750 people डुईंग कॉमेडी इन पुणे नाव. 750? या ॲटलीस्ट, कारण व्हॉट्सॲप ग्रुप लिमिटेशन इज आय थिंक 256 members. हो. सो 3 ग्रुप तरी आहेत दॅट आय नो ऑफ. आय थिंक तुम्ही एकटेच आहात जे मराठी, हिंदी आणि इंग्लिश तिन्हीमध्ये तुम्ही करता सो ना? आय ऑल्सो हॅव डन शोज इन गुजराती. रिअली? या. सो पार्ल्यात राहिल्यामुळे गुजराती लोक खूप आहेत तिकडे. माझे दोन्ही नेबर्स होते ते एक गुजराती होते, एक कच्छी होते. हां. सो ते थोडं त्यांचं ऐकून थोडं मला यायचं गुजराती. आणि सेल्समध्ये असल्यामुळे मला नवीन लँग्वेज शिकायला आवडतात. सो मी इंजिनिअरिंग नंतर एका हेक्झावेअर नावाच्या कंपनीत नोकरी केली. आमचं ट्रेनिंग कोइंबतूरला होतं. आणि तिकडे वी वर देअर फॉर जस्ट 28 days. आणि त्या 28 दिवसात पण आम्ही त्याला बऱ्यापैकी असं तमिळ शिकलो होतो की बाहेर पडलं तर सर्वाईव्ह करू शकू. सो मला आवडतं नवीन लँग्वेज शिकायला. ते फॉर सम रिझन गेल्या काही वर्षात ते करता नाही आलं आहे. बट मला असं आवडायचं की तुम्ही जर समजा तमिळ असाल तर तुमच्यावर थोडंसं तमिळमध्ये कन्व्हर्सेशन केलं, समोरच्याला बरं वाटतं, तो आईस ब्रेक होतो लगेच. किंवा गुजराती कोणी असेल, मला येतं गुजराती. माझं लिटरली मी सेल्समध्ये असताना वेन आय यूज्ड टू गो टू गुजरात, अहमदाबादला गेलो, सुरतला गेलो, बरोड्याला, मी तिकडे त्यांच्याशी गुजरातीत बोलायचो. कधी कधी लोकांना विश्वास नाही बसायचा तू मराठी कसा असू शकतोस. कारण थोडा सुदृढ बालक असल्यामुळे ते म्हणायचं तू दिसतोस पण गुजराती, तू बोलतोस पण एवढा फ्लुएंट.
आणि तुझं आडनाव भिडे कसं काय, असं सगळं हे व्हायचं. सो एकदा आपलं स्टॉक एक्सचेंजची जी लेन आहे तिकडे एक व्हेन्यू होता. तर तिकडे आय थिंक 8 ते 10 हिंदी ओपन माईक होता, 6 ते 8 गुजराती ओपन माईक होता. सो आय हॅड अ मीटिंग समवेअर नियर बाय. मी तिकडनं लवकर पोचलो व्हेन्यूला आणि बाकी सगळे कमेडियन्स होते आपल्याच सीनमधले, जे हिंदी आणि इंग्लिशमध्ये करणारे होते, त्यांनी गुजरातीत सुरू केलं होतं. सो मी त्यांच्याशी ग्रीन रूममध्ये बसून गुजरातीत बोलत होतो. ते म्हणाले, तुला कसं एवढं चांगलं येतं गुजराती? म्हटलं हेच फॉर द रिझन्स दॅट आय जस्ट सेड. तर तो म्हणाला, तू कर ना इकडे 5 मिनटं. म्हटलं दे. आणि मी ते केलं गुजरातीत आणि ते चांगलं झालं. मग ते म्हणाले की पुढचा शो आहे 2 आठवड्यांनी, त्याला करशील का? हो म्हटलं करतो. मग तिकडे गेलो, तिकडे 15 मिनटं केली आणि अजून मजा आली. मग ते कुठेतरी ते एक रिअलायझेशन आलं की अरे गुजरातीत जर आपण करतोय तर आता आय हॅव टू डू मराठी. नाव देर इज नो हे की आय एम नॉट डुईंग मराठी नाव. पण म्हणजे गुजराती आधी केलं आणि मग गुजराती आधी मराठी? केलं, या Really? 2 शो गुजरातीत आधी केले. हम्म. मग त्याच्यानंतर मग सो गुजराती शो आय थिंक मी केले ऑगस्ट 2017 आणि पहिला मराठी शो केला नोव्हेंबर 2017. दॅट इज व्हेरी सरप्रायझिंग ना, कारण प्रत्येक भाषेतले नुआन्सेस कळून ते करणं आय थिंक इट इज व्हेरी डिफिकल्ट. कारण त्यावेळेला काय झालं होतं, भाडीपानी सुरू केलं होतं मराठी स्टँडअप. भाडीपानी आय थिंक एप्रिल 2017 पासून सुरू केलं होतं आणि भाडीपानीनं ती ही प्रोसेस ठेवली ती ती तुम्ही तुमचे ऑडिशन व्हिडिओज पाठवा तर आम्ही तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी देऊ. आणि माझं असं झालं होतं की यार मी पुण्याचा सीन मी उभा केला लिटरली, माझ्या घरातनं सुरू झाला आहे. कॅनव्हस लाफ क्लब म्हणून मुंबईला पलेडियममध्ये एक क्लब होतं रे. त्यावेळेला कॅनव्हस लाफ क्लबचं दर मंडेला ओपन माईक व्हायचा आणि विनिंग द ओपन माईक ॲट कॅनव्हस यूज टू बी कन्सिडर्ड अ थिंग त्यावेळेला. आणि कॅनव्हस लाफ क्लबचा तो एक हा असायचा की तुम्ही यू ग्रॅज्युएट फ्रॉम द ओपन माईक ना, की तुम्हाला 4 मिनटं मिळतात ओपन माईकला. मग त्याच्यात चांगलं केलं की प्रॉपर शोमध्ये 7 मिनटं मिळतात. त्याच्यात चांगलं केलं की मग तुम्हाला 10 मिळतात, मग 12, मग 15 हे करून मग त्यांचा एक फॉर्मॅट असायचा की बेस्ट इन स्टँडअप, म्हणजे जो प्रॉपर शो आपण म्हणतो त्याच्यात यू आर नाव पार्ट ऑफ दॅट हे. सो माझं बेस्ट इन स्टँडअप झालं होतं. मी म्हटलं मी ते केल्यावर लाईक व्हॅलिडेशन फ्रॉम द बिगेस्ट स्टेज इन कॉमेडी इन द कंट्री, तुम्ही माझ्याकडून ऑडिशनचा व्हिडिओ का मागताय? असं भाडीपाला विचारलं. हां, म्हणजे भाडीपा नाही, आय वॉजंट इन टच डिरेक्टली विथ द या हे, या अंडरस्टूड. पण त्यांच्या मधला जो एक लिंक होता ही केप्ट टेलिंग मी काही व्हिडिओशिवाय ती लोक तुला घेणार नाहीत. म्हटलं हे मला हे वाटेल कुठे ना कुठेतरी आय एम अ व्हेरी इझी गोईंग पर्सन, बट इन द थिंग्स दॅट आय एम गुड इन माझा इगो येतो थोडा मध्ये, राईट, की बाबा मी चांगलं करतोय, मी उगाच हे नाही का, म्हणजे इफ समथिंग इज नॉट निडेड इट्स नॉट निडेड. कारण आज जी लोक ओपन माईक मध्ये स्ट्रगल करतायत ते तुमच्याबरोबर शोज करतायत. सो मी वन फाईन डे म्हटलं व्हिडिओ तर मी देणार नाही आहे, म्हटलं मी स्वतःचा मराठी सीन सुरू करतो. सो मी विलेपार्ल्यात आपल्या महंत रोडवरती एक रेस्टॉरंट होतं शॅक नावाचं, तिकडे बेसमेंटमध्ये जागा होती. सो तिकडे आय टू रन ओपन माईक्स एव्हरी वेनसडेज 9:30 PM. ऑफिसून आल्यावर आरामात रात्री वगैरे असं करायचं. सो तिकडे मी म्हटलं इथेच मराठी करूया आपण, आणि मराठी मी लिस्ट केला आणि लिटरली इट गॉट सोल्ड आउट इन लाईक अ कपल ऑफ डेज. छोटी होती, 35 सीटर होतं. दॅट्स नॉट स्मॉल. आणि त्यावेळेला बुक माय शोवरती पण नाही टाकायचं, इट इज टू बी फ्री. फोनवरती व्हॉट्सॲप करून RSVP करा, 35 कन्फर्मेशन्स. मी म्हटलं यार एवढी लोकं आली आहेत तर लेट स्टार्ट आस्किंग द कमेडियन्स ऑर परफॉर्मिंग विथ भाडीपा. कारण म्हटलं ठीक आहे ना, उगाच कम्पीट करण्यात पॉईंट नाही ना, वेन वी कॅन कोलॅबरेट. आणि मग सगळे हो म्हणाले. म्हटलं तर हे हो म्हणतात तर मग सारंगला विचारूया. मग सारंग साठेला विचारलं ना, मी पण येतो. आणि मग तेव्हा ही सॉ मी परफॉर्म लाईव्ह फॉर द फर्स्ट टाईम. आणि मग त्याच्यानंतर मीच त्याला विचारलं, म्हटलं की डू आय स्टील नीड टू सेंड अन ऑडिशन व्हिडिओ? तो म्हटलं हेन्सफोर्थ व्हॉट एव्हर शोज वी डू यू विल बी अ पार्ट ऑफ इट. म्हणून मग भाडीपाबरोबर करायला सुरुवात केली. पण ते सुरू झालं पार्ल्याच्या महंत रोडमधनं. पार्ल्याच्या महंत रोडवरून. खूपच छान. पण मग अजून म्हणजे तेव्हा काय शुभमंगल केलं का काय नाही केलं? शुभमंगलचा ना आत्ता 2022 पासून मी करतोय. त्यावेळेला आय थिंक इट वॉज अ डिफरंट. काय होतं तेव्हाची थीम काय होती? तेव्हा थीम नव्हती, तेव्हा इट वॉज जस्ट अ कलेक्शन ऑफ डिफरंट बिट्स. त्याच्यानंतर आय थिंक 2018 मी एक आळस नावाचा एक शो लिहिला होता. सो त्या शोचं नाव आळस पण याच्यासाठी होतं कारण मला शोचं एक नावच सुचत नव्हतं. सो म्हणून ते नाव विचार करायचा आळस आहे म्हणून त्या शोचं नाव आळस ठेवलं होतं. आणि आळस वॉज आय थिंक अ गुड शो. पण आळस वॉज अगेन लाईक आय सेड लिटल बिट ऑफ पॉलिटिक्स आणि लिटल बिट ऑफ सोशल कॉमेंट्री आणि हे. बट आय थिंक दॅट वॉज वन शो विच आय वॉज रिअली प्राऊड ऑफ. अनफॉर्च्युनेटली त्यावेळेला none of my videos worked as well as the videos I put out in 2022 worked.
सो त्यावेळेला आय वॉज लाईक टुरिंग विथ इंस्टाग्राम फॉलोईंग ऑफ अबाउट 1000, म्हणून मग तिकीटं पण अशी 20-25च जायची आणि मग ते फायनान्शियली एवढं वायबल नव्हतं. सो त्यावेळेला आय थिंक राईट थ्रू आय मीन आय क्विट माय जॉब इन सप्टेंबर 2018. त्याच्यानंतर कॉर्पोरेट शोज मला खूप मिळायचे बिकॉज कॉर्पोरेट एक्सपिरियन्स आहे आणि माझं बऱ्यापैकी नेटवर्क पण होतं. सो ऑल द पीपल दॅट आय हॅव वर्कड विथ इन द पास्ट, त्यांच्या इकडे इव्हेंट असला की मग दे यूज टू रेफर माय नेम, किंवा जे सिनियर कमेडियन्स आहेत, जर कोणतं क्लायंट इन्क्वायरी त्यांच्या प्राईसच्या खूप खालची असली तर ते सांगायचे की वाय डोंट यू कॉल दिस गाय, इज ऑल्सो गुड. असं सगळं करून काम खूप मिळत होतं. सो म्हणून मीही त्यावेळेला कधी विचार नव्हता केला की आता कॉन्टेंट टाकून स्वतःचं एक फॉलोईंग बनवूया, कारण म्हटलं जोपर्यंत चाललं आहे तोपर्यंत चालू द्या. माझा तो प्लॅन होता करायचा 2020 ऑनवर्ड्स. बऱ्याचशा गोष्टी प्लॅन्ड होत्या. माय 2020 फॉर मी इन माय हेड वॉज सपोजिडली द इयर दॅट वूड मेक इट. पण पॅन्डेमिक आला आणि मग ऑल प्लॅन्स वेंट आउट ऑफ द विंडो. आमचं ॲक्च्युली एका खूप मोठ्या नाव घेऊ शकत नाही बिकॉज वी आर अंडर कॉन्ट्रॅक्ट OTTसाठी, प्रॉब्ली द बिगेस्ट ग्लोबल OTTसाठी वी आर सपोज टू शूट इन एप्रिल 2020 आणि ते झालं नाही कारण मार्चमध्ये पॅन्डेमिक झाला आणि दॅट नेवर मटेरियलाइज्ड. मग त्यावर्षी US टूर होणार होती, त्यावर्षी ऑस्ट्रेलिया न्यूझीलंड टूर होणार होती, त्यावर्षी UK टूर होणार होती, ऑब्व्हियसली विथ अ ग्रुप नॉट सोलो. पण ते काहीच झालं नाही आणि मग टिल अबाउट 2022 काही क्लॅरिटीच नव्हती की काय होणार आहे. मग मध्ये 2021मध्ये आय अगेन आउट ऑफ बोर्डम आणि आउट ऑफ आय जॉईंड अ स्टार्टअप अगेन. त्यांच्याबरोबर आय थिंक मी 4-5 महिने काम केलं. मग ते बँकरप्ट झाले. सो आय थिंक या जून टू ऑक्टोबर 2021 नोकरी केली परत. आणि मग ती कंपनीज बंद झाल्यामुळे मग 2021 नोव्हेंबरपासून परत गॉट बॅक टू डुईंग स्टँडअप अगेन. आणि लकीली बाय Jan 22 थिंग्स हॅड ओपनड अप. ती ओमिक्रॉनची एक छोटीशी वेव येऊन गेली आणि मग त्याच्यानंतर आय थिंक इट हॅज बीन प्रेटी स्मूथ सेलिंग. कारण मग बाय फेब आय थिंक आय स्टार्टेड रायटिंग शुभमंगल सावधान. आणि ते थोडं इट वॉज टेकिंग गुड शेप की मी ते तसं 20-20 मिनटं घेऊन आय यूज टू परफॉर्म इट एव्हरीवेअर. आणि तो बिल्ड करत करत आय थिंक बाय जुलै द फर्स्ट टाईम आय डिड शुभमंगल सावधान इट वॉज ऑनली अ 53 मिनिट लॉंग शो. स्टील दॅट इज म्हणजे खूप 53 मिनिट्स लोकांना हसवत ठेवणं. हो, पण ते मग ॲड होत गेलं त्याच्यात बिकॉज आय रिअलाइज की इथे अजून वाढवू शकतो, इथे करू शकतो. सो नाव आय थिंक द लॉंगेस्ट दॅट द शो हॅज एव्हर रन इज 2 hours 10 minutes. सो नाव इट इज अ अराउंड 2 hour लॉंग शो नाव. 2 तास. Yeah. मग अशा जागा मिळतात का त्या अशा? जागा मिळतात. ॲक्च्युली अजूनही असं होतं ना की आत्ता ह्या टूरवरती राईट माझा 85th शो होता, पहिला शो अमेरिकेतला ऑफ शुभमंगल सावधान. ह्या टूरवरती काही काही जोक्सला नवीन आपण टॅग्स म्हणतो ना की एखाद्या जोकचा अजून एक एक्सटेन्शन मिळतं थोडंसं. एक्सटेन्शन. सो ओके. तसे कितीतरी टॅग्स मला आत्ता मिळाले. After ते like doing- अमेरिका स्पेसिफिक होते नाही की नाही असेच? जेनरिक जे शोमध्ये सगळीकडे होऊ शकतील राईट. सो ऑलमोस्ट 90व्या शोमध्ये. सो इट्स अ एव्हर इव्हॉल्विंग प्रोसेस आणि हे. सो ते त्याच्यासाठी यू नीड टू हॅव युअर माइंड ओपन, यू नीड टू हॅव युअर सेन्सेस ओपन. करायचं बरेचदा लोकांचं होतं ना की बाबा मी लिहिला आहे आता ह्याच्यात काही स्कोप नाही इम्प्रूव्हमेंटचा, पण असं होत नाही. बरेचदा आता काही बाकीचे आर्टिस्ट्स हु आर नॉट इवन कमेडियन्स राईट ते येतात शोमध्ये, बट एंड ऑफ द डे प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने क्रिएटिव्ह आहे ना. कधी कधी ती लोक पण तुम्हाला काहीतरी सजेस्ट करतात राईट. आता एक माझा मित्र आहे हु इज ऑल्सो अ कमेडियन लकीली, सुमेध शिंदे, हु इज अ मिमिक्री आर्टिस्ट. आणि हे तो ठाण्याच्या बॅकस्पेसच्याच एका शोला आला होता आणि तो मला म्हणाला की अरे तू एक जे सुरुवातीला सेटअप केलंस वाय डोंट यू यूज दॅट इन दी एंड. तर म्हटलं अरे हां ह्याचा विचार नव्हता केला, बट नाव दॅट इज वर्किंग. राईट. सो असं आहे, यू नीड टू हॅव युअर हे यू नीड टू बी फ्लेक्झिबल. आणि ते इगोमध्ये नाही यायला पाहिजे त्यावेळेला मग की बाबा मी आहे ना कमेडियन, तू कोण आहेस, तू मिमिक्रीवाला आहेस, तू काय मला सांग, असं नसतं. इट कॅन कम फ्रॉम एव्हरीवेअर राईट. 10 सजेशन मिळाले त्यातले 3 तरी उपयोगी असतात असं मला वाटतं. आता तुम्ही असं म्हणालात की 2018 साली फुल टाईम सुरू केलं, मग परत करोना आला, म्हणजे अप अँड डाऊन झालं. मग त्याच्या आधी म्हणजे 2018 पर्यंत तुम्ही पार्ट टाईम म्हणजे संध्याकाळी करणं, हॉबी म्हणून करणं. मग तुमचं प्रोफेशन म्हणजे जे फॉर्मेटिव्ह इयर्स म्हणजे ज्याला म्हणून शिक्षण कशात झालं, म्हणजे व्हॉट वर यू ॲज अ सो प्रोफेशन? माझं ना असं मला वाटतं की लहानपणीपासून ना फोकस होता माझ्या लाईफमध्ये, पण काही गोष्टींमुळे ना मला त्या गोष्टी करता आल्या नाही.
सो माय फादर इज अ सिव्हिल इंजिनियर आणि ही पास्ड आउट ग्रॅज्युएटेड इन 74. त्याच्यानंतर ही वॉज व्हेरी लकी की इन द फर्स्ट इयर इट सेल्फ ही गॉट अ चान्स टू मूव टू दुबई. Okay. कारण त्यांचा एक सिनियर होता तो जाणार होता अँड हिज फादर पास्ट अवे राईट बिफोर युअर सपोज टू लिव्ह आणि ही वॉज द ओनली चाइल्ड. त्याची आई म्हणाली की नाही मी तर येणार नाही आहे तिकडे. तो म्हणाला मी आईला एकटं सोडून जाणार नाही. बाबांना विचारलं तू जाशील का. आणि माझे बाबा ही ग्रो अप इन अ व्हेरी स्मॉल विलेज कॉल्ड जयगड इन रत्नागिरी विच इज क्लोज टू गणपतीपुळे, ज्याची पॉप्युलेशन आजही 3,000 आहे, जिथे आजही 10वीपर्यंत शाळा आहे. त्यावेळेला तर 7वीपर्यंतच होती. आणि त्यांचं असं होतं की मी एवढ्या गावातनं मुंबईत आलो आहे, मुंबईहून 2 तास अजून पुढे. सो ही जस्ट वेंट आणि त्यांनी तिकडे वगैरे काम करून आम्ही परत आय थिंक वी मूव्ड बॅक इन 1987-88. आणि त्याच्यानंतर थोडंसं ही हॅड सम इश्यूज वेअर ही हॅड लॉस्ट द कॉन्फिडन्स की मी एकटा घरातनं बाहेर पण पडू शकू. सो सुरुवातीला काही वर्ष लिटरली मी त्यांच्याबरोबर साईटवरती मी आणि आई जायचो. मी शाळेतनं दुपारी यायचो 12 वाजता घरी. मग त्याच्यानंतर आम्ही टॅक्सीत बसून मला आठवतं टॅक्सीत बसलो की मी झोपायचो, तिकडे पोचलो की मी उठायचो आणि बाबांना काम करताना मी बघायचो. आणि फॉर ऑल द इश्यूज ॲट होम वन्स माय फादर वॉज ऑन साईट ही वॉज अन आर्टिस्ट ओव्हर देअर. बाय आर्टिस्ट मिनिंग की ते जिथे जातील तिकडे असं त्यांच्या मागे असं ताफा अरे भिडेसाहेब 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 भिडेसाहेब. आणि लिटर ही इज फ्रॉम IIT, हुशार आहेत खूप त्यांच्या फील्डमध्ये. आणि त्यांचं असं लिटरली ही वॉज सो डेडिकेटेड टू हिज वर्क. मी त्यांना बघितले ते खालती सिमेंट वगैरे पडलं आहे एक्सप्लेन करायला ते जमिनीवरती बसलेत, नॉट इवन बॉदरिंग अबाउट कपडे खराब होतील हे खराब होतील, त्यांना समजावतात हे असं आहे हे असं आहे. आणि आय यूज टू बी सो फॅसिनेटेड बाय दॅट. आणि त्याला ते ऑटोकॅड वगैरे आलं नव्हतं. सो ते घरी ते सेटअप लावून ते ड्रॉइंग वगैरे हे सगळं करायचे. आणि मी तसं उभा राहून सो माय एल्डर सन इज एक्झॅक्टली लाईक हाऊ आय वॉज एज अ चाइल्ड, की प्रत्येक गोष्टीत ना एक हे असायचं की हे कसं आहे, हे काय, हे काय. आणि माझं क्लिअर होतं आय थिंक एव्हर सिन्स आय वॉज इन मे बी 4th or 5th स्टँडर्ड मला सिव्हिल इंजिनिअरिंगच करायचं आहे. बाबा करतायत ते करायचं आहे आणि मला आवडायचं ते. भावानी सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये ॲडमिशन घेतली. भाऊ माझ्या अकॅडमिकली 4 वर्ष पुढे आहे. आणि मग जेव्हा वेन इट केम टाईम फॉर मी टू टेक ॲडमिशन तर तेव्हा मी 10th डिप्लोमा केला. कारण डिप्लोमानंतर सेकंड इयरला ॲडमिशन मिळते इंजिनिअरिंगच्या आणि ती मेरिटवर असते, त्याच्यात देर आर नो रिझर्वेशन्स. आणि आय हेट रिझर्वेशन, ते नंतर आपण कधीतरी बोलू याच्याबद्दल. सो म्हणून मला डिप्लोमा करायचा होता. आणि घरून थोडंसं ते एक हे होतं की तुम्ही आता मोठे झाला 16 वर्षाचा झालास, ॲडमिशनला काय आई बाबा येणार नाहीत, तुला डिमांड ड्राफ्ट काढून देऊ आम्ही, जायचं ॲडमिशन घेऊन यायचं. मी गेलो, मी सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये घेऊन आलो. घरी आल्यावर मला बाबा म्हणाले की अरे आपण तिघं जर एकाच इंडस्ट्रीमध्ये असू आणि उद्या जर स्लोडाऊन आला तर आपण तिघं घरात बसू, त्याच्यामुळे तू वेगळं काहीतरी कर. आणि ते इतकं मला हे झालं आणि मी असं ना थोडा आय डोंट नो व्हाय आणि हाऊ, पण मी इन्फ्लुएन्स झालो आणि मी म्हटलं ठीक आहे मग मी इलेक्ट्रॉनिक्समध्ये घेतो. आणि मग मी इलेक्ट्रॉनिक्समध्ये घेतली ॲडमिशन, डिप्लोमा केला इलेक्ट्रॉनिक्समध्ये. मग मला पुण्याला ॲडमिशन मिळाली होती इंजिनिअरिंगला. पण मी पुण्याला 1 महिना राहिल्यावर मी इतका होमसिक झालो की माझं असं झालं की मला आता मुंबईला परत यायचं आहे. कोणतीही ब्रांच मला चालेल, आय नीड टू कम बॅक टू मुंबई. सो मग मी ITमधून इंजिनिअरिंग केलं कारण ते अलाउड होतं. आणि मग ITमधून इंजिनिअरिंग केलं आणि मग ते थोडंसं ते आपण म्हणतो ना विदाऊट अ सेल ती बोट आपली ड्रिफ्ट होत होती की करायचं आहे म्हणून करायचं आहे. कारण घरात सगळे इंजिनियर्स आहेत म्हणून इंजिनिअरिंग करणं हे गिवन होतं. आणि इंजिनिअरिंग झाल्यावर माझं असं होतं की मग बाय दॅट टाईम क्लॅरिटी होती की आता MBA करायचं. आणि नोकरी मिळाली आणि मला बॅचमध्ये सर्वात पहिला मी होतो प्लेसमेंट होणारा. आणि ITची आमच्या कॉलेजची पहिली बॅच होती. सो माझं असं नेक्स्ट डेला HODनी बुके वगैरे देऊन सत्कार वगैरे केला की तुझ्यानंतर लाखो मुलं होतील पण तू पहिला आहेस वगैरे. मग ते थोडं हे झालं की अरे ह्याच्यामुळे एवढा रिस्पेक्ट मिळतो आहे. आणि मग थोडंसं असं मला वाटलं की ठीक आहे ना, नोकरी जर मिळाली आता तर करू 2 वर्ष MBA तर काय नंतर पण करता येईल. आणि म्हणून मग 2 वर्ष नोकरी केली, मग ब्रेक घेतला, मग MBAच्या एंट्रन्स एक्झाम्स वगैरे झाल्या, मग MBA केलं. मग त्याच्यानंतर असं होतं की आय थिंक 2011मध्ये झाल्यानंतर मी विप्रो कन्झ्युमर केअर जॉईन केली. FMCGमध्ये मला जायचं होतं, ते मला मिळालं आणि मला मजा येत होती खूप. असं नव्हतं की आय वॉज हेटिंग माय जॉब. बट बाय 2018 असं व्हायला लागलं ना की मला आता हे पण आवडतं आहे, मला हे पण आवडतं आहे. इट वॉज लाईक बिईंग इन लव्ह विथ 2 women ॲट द सेम टाईम, राईट. आणि ते 2 टायमिंग जमत नव्हतं. यू कॅन लिव्ह वन अँड या असं नाही. सो मग त्यावेळेला हे होतं की आपण कधी अभ्यासात नापास झालो नाही. बऱ्याच लोकांची 1-2 वर्ष अशी ॲकॅडमिक्समध्ये फुकट जातात. तर म्हटलं ते आपण जे वाचवलं आहे ना
ते म्हटलं 1 वर्ष स्वतःला देऊया. बर नंतर ॲट द एज ऑफ 50 आय डिड नॉट वॉन्ट टू हॅव एनी रिग्रेट्स की अरे त्यावेळेला सोडलं असतं तर मे बी आज या बॉसच्या शिव्या नसत्या खायला लागल्या मला. कारण काय होतं ना त्या वेळेला तो आय वॉज ॲट दॅट हे ना पॉईंट की मी अजून 1-2 वर्ष जरी कॉर्पोरेटमध्ये राहिलो असतो ना मग मे बी पगार एवढा झाला असता ना की मग तो सोडवला नसता. मुलं किंवा मे बी मोठी झाली असती की मग आता नाही बाबा आता माझा मंथली बर्नच एवढा आहे सो नाव आय कांट लेट गो ऑफ वॉट आय एम डुईंग. सो त्यावेळेला माझं एक हे होतं की मी 1 वर्ष ब्रेक घेतोय आणि माझा असं तो ब्लाइंड ब्रेक नव्हता. म्हणजे बाय देन आय हॅड स्टार्टेड मेकिंग इनफ मनी आउट ऑफ स्टँडअप टू कवर माय बेसिक मंथली एक्सपेन्सेस की EMIs रेंट आणि घरचा खर्च वॉज बिंग टेकन केअर कारण कॉर्पोरेट शोज मी करायचो. सो म्हटलं ठीक आहे ना वर्स्ट केसमध्ये काय होईल 1 वर्ष सेव्हिंग नाही होणार ना काही. म्हटलं ठीक आहे ना वाईफ हॅड अ जॉब शी वॉज ऑल्सो व्हेरी सपोर्टिव्ह. ती म्हणाली कर आणि तिचं हे होतं तिला माहिती आहे की आय एम नॉट समबडी हू गेट्स कॅरीड अवे. हे टिपिकली काही आर्टिस्टच्या स्टोरीज आहेत राईट. म्हणजे जर सांगायचं झालं तर माझ्या बाबांचा खूप जवळचा मित्र एक ॲक्टर होते उदय म्हैसकर म्हणून राईट. सो उदय म्हैसकर वॉज अ व्हेरी फाईन ॲक्टर आणि बट त्यांचा जो वाईब होता तो होता बारीक दाढीवाला माणूस अँग्री यंग मॅन. खूप सुरुवातीला चांगली कामं केली. उदय म्हैसकर IITच्या बॅचचा गोल्ड मेडलिस्ट BTechमध्ये गोल्ड मेडलिस्ट इन MTech. ॲक्टिंगचा किडा लागला मग नाना पाटेकर आला सीनमध्ये आणि सडनली ऑपॉर्च्युनिटी स्टार्टेड श्रिंकिंग. पण तो एक हा पण आला की आता परत मी नाही जाणार नोकरी नाही करणार परत राईट. आणि देन नोबडी इवन हर्ड व्हेरी डिसअपियर्ड राईट. सो ते माझं तसं नव्हतं की मी कॅरीड अवे होणार नाही आहे. आय नो जबाबदारी आहे माझ्यावरती बायकोची आहे मुलांची आहे आणि हे आहे. पण म्हणतं मला 1 वर्ष मला द्यायचं आहे स्वतःला आणि ते मी सोडलं. आणि आय थिंक Jan 2019मध्ये मी पहिला हिंदीचे काही व्हिडिओज टाकले आणि देन बऱ्यापैकी काम वगैरे मिळायला लागलं मला. मराठी पण एक चांगला रेव्हेन्यू जनरेटिंग स्ट्रीम झाली होती. सो ते सगळं छान चाललं होतं ॲक्च्युली की तो एक ट्रॅजेक्टरी असते तर ती अपवर्ड ट्रॅजेक्टरी होती आणि मग पॅन्डेमिक आला. सो बऱ्याचदा ना असं झालं की पॅन्डेमिकमध्ये समटाईम्स फ्रॉम फॅमिली अँड फ्रेंड्स ऑल दॅट यू एक्सपेक्ट इज समबडी विल जस्ट कम टू यू अँड से अरे ठीक आहे ना यार टाइम्स आर टफ बट तू टेन्शन मधले हम लोग है ना. त्यावेळेला ना काही लोक येऊन म्हणायचे अरे तू नोकरी का नाही करत. अरे म्हटलं देत नाही आहे कोणी आत्ता राईट बिकॉज द मार्केट इज टाईट. लोक सगळे मला हे म्हणत आहेत की राईट नाव वी आर ऑपरेटिंग ॲट एक्सेस कॅपॅसिटी. आम्ही लोकांना काढत नाही आहोत बिकॉज सोशल रिस्पॉन्सिबिलिटी एक आहे म्हणून. सो म्हटलं आत्ता सध्या म्हटलं मिळत नाही आहे म्हटलं. सो आय डोंट वॉन्ट यू टू कम टू मी अँड टेल मी की तू जॉब का नाही बघत आहेस. सो ते एक थोडासा तो मेंटली एक टफ होता. पैसे होते हे सगळं होतं बट सवयच नव्हती की घरी बसायची काही न करायची. कारण बायकोचा जॉब होता ती दिवसभर आपल्या आतमध्ये रूममध्ये जाऊन तिचं हे होतं मी काय करू बसून. आणि ते एका पॉईंट नंतर असं झालं की मग निगेटिव्हिटी येते एक की मग सगळ्या गोष्टींचा रागच येतो मग की जग अख्खं अफेक्टेड आहे. बट तुम्ही बिकॉज ते इतकं हे होत जाता ना तुम्ही ते कन्स्ट्रिक्ट करत जाता भिंती तुमच्या अराउंड. तुम्हाला असं वाटतं की इट्स ऑल अबाउट यू की वाय मी. माझं सगळं छान चाललं होतं ना माझ्याबरोबरच आहे का. अरे तुझ्याबरोबर नाही झालं आहे कितीतरी लोकांबरोबर झालं आहे. सो मेनी पीपल हॅव लॉस्ट देअर पेरेंट्स. सो मेनी पीपल हॅव हॅड द डिसीज अँड दे आर इम्पेअर्ड इन सम वे ऑर द अदर. तुला काही झालं नाही आहे बट ते त्यावेळेला अक्कल नव्हती ती किंवा त्यावेळेला तो माइंडसेट नव्हता ते समजायचा. आणि सेकंड वेवमध्ये तर एकदमच ते वेगळ्याच ह्याच्यात गेलं कारण ऑनलाईन पण शोज व्हायचे बंद झाले. कारण सेकंड वेवला ॲक्च्युली पीपल स्टार्टेड डाईंग. 17 ऑफ माय फ्रेंड्स लॉस्ट वन ऑफ देअर पेरेंट्स. सो ते खूपच अवघड होतं त्यावेळेला. पण आय थिंक त्याचे 2022 नंतर मग हळूहळू सगळं ते डार्क क्लाउड्स आपण म्हणतो ना असे हे होतात. पण मला असं वाटतं की तो तर एक काळ कठीण होताच पण एवढा मोठा डिसिजन घ्यायचा जेव्हा तुम्ही प्रॉपर नोकरी आहे आणि ही मला पॅशन आहे ही हॉबी आहे मला आवडतं म्हणून सगळं सोडून हे करायचं हे पहिली गोष्ट मराठी माणसामध्ये जास्त नसतं. केलं तर पहिल्यापासून बिझनेस नाही तर पहिल्यापासून नोकरी नाही शक्यतो नोकरीच करतात सगळे. तर अशा वेळेला ह्या ट्रान्झिशनमध्ये कधी फ्रस्ट्रेशन किंवा रिग्रेट आलं का. आणि म्हणजे इट इज व्हेरी ऑब्व्हियस नाही का. रिग्रेट नाही आलं. फ्रस्ट्रेशन येस अजून येतं बरेचदा. शो सोल्ड आउट होत नाही कधी कधी तेव्हा असं वाटतं अरे 10 करोड लोक आपण मगाशी बोललो होतो मराठी बोलतात त्याच्यात आय एम द फर्स्ट अँड राईट नाव द ऑनली मराठी कमेडियन टू हॅव डन. शुभमंगल सावधानचे 100हून जास्ती शोज झालेत.
बाकी सगळ्या मराठी कॉमेडियन्सचे मिळून 100 शो नाही झालेत, सोलो शोज, राईट. झाले आता किती कॉन्टिनेंट झाले, एशिया झालं, ऑस्ट्रेलिया झालं, आफ्रिका झालं, अमेरिका झालं, 4 कॉन्टिनेंटमध्ये. कम जून युरोपमध्ये पण होतं 5 कॉन्टिनेंट. ऑनली 5 कॉन्टिनेंट्सवर मराठी करणं इज पॉसिबल, कारण साऊथ अमेरिकेत होऊ शकत नाही, अंटार्क्टिकाला होऊ शकत नाही. सो ते पहिला हा शो होईल किंवा हे होईल. पण तरी असं ना, तिकीटं विकायला अजून मेहनत करायला लागते. स्टोरी टाका, पोस्ट टाका, हे टाका, असं नाही की लोक का मग बुक माय शोवर बघून आपलं बुक करत नाही आहेत. सो ते फ्रस्ट्रेशन येतं अजूनही, पण हे येत नाही, रिग्रेट होत नाही कधी, किंवा फटीग येत नाही त्याचा, की ते करायला लागतं आहे. कारण ठीक आहे म्हटलं, ॲटलीस्ट मी जर नोकरी करत असतो तर कितीतरी पट मेहनत होती त्याच्यात. ह्याच्यातही आहे, पण ती दिसत नाही. की बरेचदा मी घरी असा बसलेला असतो, काहीतरी खिडकीतनं बाहेर बघत, बायकोला वाटतं नुसताच बसलाय, उठ माझ्यासाठी काहीतरी घेऊन. नाही म्हटलं, मी विचार करतोय. काय विचार करतोस? आता मला तिला नाही सांगता येत मी काय विचार करतोय, राईट. कारण ते थॉट्स ट्रान्सलेट करून ते फनी वेमध्ये प्रेझेंट करायला वेळ लागतो. देर इज अ जर्नी. प्रत्येक जोकची एक जर्नी असते, की तुम्ही पहिल्यांदा करता ना, तेव्हा तुम्हाला असं वाटतं की हा लेम आहे खूप. बट मग तोच आयटेरेटिव्हली तो इतका जास्त तो हा होतो की शिजतो तो. हां, दॅट्स द वर्ड आय वॉज ट्राईंग टू फाईंड. आणि मग तुम्हाला असं वाटतं, अरे यार, मी कसा विचार केला असेल याचा. कारण ती प्रोसेस एवढी लांब आहे, कधी कधी तुम्हाला ते आठवतच नाही, त्याची आयटिमॉलॉजी काय होती, मी सुरुवात कुठून झाली त्याची, किंवा मधल्या ह्याच्यात काय झालं. सो ती एक आहे, ती प्रोसेस एक छान आहे खूप. इट्स अ व्हेरी ब्युटिफुल प्रोसेस. कारण त्या ह्याच्यात ना, यू आर व्हेरी वल्नरेबल. की आता मी कमिंग वीकेंडला आय एम डुईंग ट्रायल शोज. सो त्यातलं बरंच कॉन्टेंट असं आहे जे मी पहिल्यांदा करणार आहे. सो ते मग आता शुभमंगल सावधान असं झालं आहे की 104 प्रयोग झालेत त्याचे. आता तुम्ही मला झोपेतनं उठून जरी सांगितलं ना ह्याच्या पुढे काय येतं, ते आपोआप येईल असं, विदाऊट इवन मी बिंग फुल्ली अवेक. पण नवीन शोमध्ये ते सिक्वेन्स आठवणं, पुढचा जोक काय आहे ते आठवणं, मग तुम्ही कशा टोनमध्ये तो डिलिव्हर करू, तेही करून करून येतं. सो ती जी प्रोसेस आहे ना, नवीन शो एक बनवायची, ती खूपच ब्युटिफुल प्रोसेस आहे. मग इट्स लाईक क्रिएटिंग अ बेबी मे बी, नॉट हे. सो या, आय थिंक मजा पण येते खूप. आ- आता अजून सुद्धा यू आर सेइंग की अजूनही मला मेहनत करायला लागते, हां. तर लोक शोला येणार. बरोबर आहे. पहिली गोष्ट म्हणजे बुक माय शोचा ॲप नीट चालत नाही, हां. त्यामुळे ते खूप मला स्वतःला त्याच्यावर जाऊन हे करायचं तर नाही, बुक माय शो प्रॉब्लेमॅटिक काय होतं. करतं ना, बुक माय शो इज अ व्हेरी ग्रेट ॲप. म्हणजे आता बाहेर टूर केल्यावर ते अजून त्याचं महत्त्व रिअलाईज होतं, की आजही मी 100 तिकीटं जर विकली ना, त्यातली 30 तिकीटं मला बुक माय शो विकून देतं. हम्म. पण अजूनही बुक माय शो ना मराठी इव्हेंट सगळे खाली पुश करतं. सो म्हणून मी लोकांना सांगतो की तुम्ही त्या कॉमेडी टॅबवर गेलात की खाली एक फिल्टर असो फनेलसारखं एक, हो. त्याच्यावर क्लिक करून लँग्वेज मराठी सिलेक्ट केली तर तुम्हाला मराठी इव्हेंट दिसतील वर. आणि मग परत व्हेन्यू नाही करता येत ना. पण सिलेक्ट आज मी हां. ठाण्याहून उठून दुसरीकडे बँड्राला आणि या. जाऊ शकत मग नाही ना. तुम्ही सिटी जरी ठाणे टाकली तरी तो तुम्हाला आधी मांजऱ्याचे इव्हेंट दाखवतो, अंधेरीचे इव्हेंट दाखवतो, मग ठाण्याचे. पण ॲट द सेम टाइम मंदार, मला असं काय वाटतं माहिती आहे का, की मला वाटतं ही सिनेमासाठी सुद्धा आता हे झालंय. जर लोकांना घरबसल्या कॉमेडी शोज आणि काय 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 हल्ली चालू असतं, Yeah. तर ते जर दिसत असेल तर त्यांनी सगळं सोडून उठून आता मला बघायचंच आहे हे म्हणून जायचं. आणि ही सगळी आर पीपल सो इनिशिएटेड, म्हणजे त्यांनी का करावं हे मी फ्रॉम दी अदर साईड, म्हणजे मी करते बिकॉज जसं की आय वॉज इंट्रोड्युस्ड आणि मी पहिला शो बघितला मंदार भिडेचा. म्हटलं हे काहीतरी नवीन छान दिसतं आणि मग मला त्याची गोडी लागली, चटकच लागली. मग मी आता जर शनिवार रविवार काय असलं की जाऊन बसायचं असं करते. पण हे का करावं का काय डिफरन्स काय आहे. म्हणजे मी टी व्हीवर बघते आता तर सगळ्यांना टी व्ही मोबाईल, दॅट इज ऑल्सो फील्स रिअल टू मी ना. पण तेच आहे ना, मॅच टी व्हीवर बघणं वर्सेस मॅच स्टेडियममध्ये जाऊन बघणं, त्याच्यात जो फरक आहे. बरेचदा तुम्ही टी व्हीवर बघताना तुम्ही हसत नाही, किंवा तुम्ही ट्रॅव्हल करत असताना तुम्ही जर एखादा डाउनलोड केला असेल कॉमेडी स्पेशल किंवा कॉमेडी व्हिडिओ, फ्लाईटमध्ये तुम्ही हसलात तर तुम्हाला पण ते एक, यू आर ऑल्सो कॉन्शियस अबाउट युअर सराउंडिंग्स ना. तुम्हाला वाटतं मी मोठ्यांदी असले, आजूबाजूची लोक बघतील ही बाईला काय झालं, एकटी एकटी हसत बसली. म्हणून यू डोंट रिअली, वाईल इंटरनली यू आर एन्जॉईंग इट, पण ते तुम्ही मगाशी म्हणालात ते सेरोटोनिन आणि हे जे सगळं रिलीज होतं ते तुम्ही हसता तेव्हा रिलीज होतं, नॉट वेन यू आर स्माइलिंग इनसाइड, राईट. आय थिंक आय एम शुअर यू वुड नो बेटर. स्माइलिंग आणि लाफिंगमध्ये पण खूप फरक आहे. सो वेन यू आर वॉचिंग इट अलोन यू स्माइल, वेन यू वॉच इट विथ अ ग्रुप यू लाफ. सो आय थिंक फरक तो आहे. अंधारात बसून यू कॅन बी वाईल्ड, यू कॅन डू व्हॉट यू म्हणून तर ऑडियन्स नेहमी डार्कनेसमध्ये असतो, नाटकाचा म्हणा किंवा स्टँडअपचा म्हणा, किंवा पण तुम्हाला दिसत असतं का चेहरे? काही पहिल्या रंगा दिसतात.
आता बॅकस्पेस छोटा इंटिमेट कॉमेडी क्लब आहे, हां. मग त्यात थोडं असं केलं की मागचे पण दिसतात. ऑडिटोरियममध्ये 3-4 रांगांच्या पलीकडे दिसत नाही तुम्हाला. पण इंटिमेट कॉमेडी क्लब त्याच्यामध्ये मी बघितलंय पहिल्या दुसऱ्या रांगेतल्या लोकांना, म्हणजे मी तर सुरुवातीला घाबरायची तिकडे जाऊन बसायला. कारण तिथून जे पिकअप होतं आणि तर ॲज अ ऑडियन्स मी तुम्हाला सांगते, मी सुरुवातीला घाबरायचे पुढे जाऊन बसायला. म्हटलं काय माहिती आहे काय रोस्ट करतील, आणि हा रोस्टिंग हा शब्द हा खूप हल्ली त्याला खूप मान्यता मिळाली आहे की रोस्टिंग इज गुड. म्हणजे पूर्वी आपण ज्याला म्हणायचो की ही तिरकस बोलते त्याला आता रोस्टिंग म्हणतात. तर मी तर आधी म्हणायची नको बाबा ते पहिला दुसरा हे, कारण त्यांना तिथूनच कॉन्टेंट मिळतो ना. पण आता मला आवडतं, कारण मला ॲक्च्युली फ्रॉम दी अदर साईड आय एम स्पीकिंग, मला कळतं की हा माणूस किती क्विक विट करतोय. तर ते थोडंसं सांगा ना, की ते कसं काय तुम्ही ते रसायन जमवता? राईट. सो आता रोस्टिंगचं पण दुसरं काय झालं ना, की कॉमेडीमध्ये एक अनरिटन रूल आहे, वेअर इट इज ओके टू पंच अप बट नॉट पंच डाऊन. सो इफ यू आर इन दी ऑडियन्स अँड यू से यू आर अ डॉक्टर, तर एक क्लिअर हे आहे ना, आज एक सोशल एक आपण एक स्ट्रक्चर जर बघितलं तर सर्वात आपण म्हणतो ना, देवानंतरचा पहिला मान डॉक्टरचा असतो. त्याच्यामुळे डॉक्टर हे आपल्या खूप वरती आहेत, कारण तुम्ही जन्माला आल्यापासून तुम्ही मेल्यावर डेथ सर्टिफिकेटपर्यंत तुम्हाला डॉक्टर लागतो. त्याच्याशिवाय काही हे नाही आहे, बरोबर आहे. सो जर मी आज डॉक्टरचा जोक केला तर मी माझ्या खूप लीगच्या बाहेर जाऊन मी पंचअप करतोय. हेच जर समजा कोणी आलं आणि मी विचारलं तू काय करतोस बाबा, तो म्हणाला मी ना हँड रिक्षा चालवतो. आता मी त्याच्यावरती समजा काहीतरी मी जर जोक केला तर दॅट विल बी इनसेन्सिटिव्ह. मग ती ऑडियन्स पण अशी माझ्या अगेन्स्ट जाईल की काय बोलतोय वगैरे. पण मी डॉक्टरवर जर केला आणि मी काहीतरी समजा केलं की एव्हरीबडी नोज डॉक्टर्स, येस ऑब्व्हियसली खूप मेहनत करायला लागते तुम्हाला तिकडे पोचायला. डॉक्टर्स आर रिच जनरली. सो त्याच्यावरती समजा मी काही जोक केला तर ते ठीक आहे, ते लोकं पण एन्जॉय करतात, डॉक्टर्स स्वतः असतात तेही एन्जॉय करतात. बट कधी कधी काय होतं ना, ते इंटरॅक्शन टेस्टलेस होतं, की कोणीतरी काहीतरी फालतू बोलतं जस्ट फॉर द सेक ऑफ सेईंग इट, आणि मग ती अख्ख्या ऑडियन्सची अशी ती एनर्जी असते ती अशी यू कॅन सी इट हो. इव्हॅपोरेट. असंही झालंय होतं तुमच्या बरेचदा. बाबतीत? हो हो, बरेचदा. एक्झाम्पल? एक्झाम्पल, मी कोणाशी तरी बोलतोय आणि समोरच्यानी शिवी दिली मला. ओ सो ॲज अ कमेडियन आय शुड हॅव जस्ट मूड ऑन, राईट. हो. मी परत दिली आणि मग मला रिअलाईज झालं ते दिल्यावर, ओ शिट, हे काय केलं मी. बट इट वॉज म्हणजे असं ती खूप आतून आली? चिडल्यामुळे आली? आणि ते झालं म्हणजे इन द हीट ऑफ द मुवमेंट हे झालं, आणि इट वॉज ओपन माईक, नाही हिंदी ओपन माईक होता. पण मग तेव्हा एक रिअलाईज झालं की बाबा ठीक आहे, त्याच्यासाठी हे नवीन आहे, तू हे रोज करतोस ना. सो इट्स ओके फॉर हिम टू लूज कंपोजर बिकॉज ही डझंट नो हाऊ टू रिॲक्ट, यू नो. त्यांनी का दिली शिवी? मे बी वॉज ड्रंक और मे बी ही डिडंट अप्रिशिएट मी टॉकिंग टू हिम. असे येतात लोक? हो हो, मी नुसतं विचारलं व्हॉट डू यू डू, तर तो मला अपना काम करना बे, आणि पुढे एक हे दिली. ओ सो मग असं माझं झालं की मी म्हटलं अबे मैं मेरा ही काम कर रहा हूँ, टिंब टिंब टिंब, राईट. सो ते झाल्यानंतर मग ते असं अचानक झालं की नाव इट इज नो लॉंगर अ फनी एक्सचेंज ना, नाव इट्स अ अँग्री कन्व्हर्सेशन विच इज नॉट वॉट द पीपल देर हॅव पेड मनी फॉर. सो ते थोडंसं होतं. मग त्याच्यानंतर मग असं झालं की ठीक आहे, समोरचं हे करतं, इफ यू कांट थिंक ऑफ समथिंग फनी जस्ट लेट इट गो. पण हल्ली ना मी रिव्हर्स रोस्टिंग म्हणजे बघते मी, म्हणजे हा एक नवीन मला ट्रेंड आहे का, की त्या कमेडियनला सुद्धा रोस्ट करतात हं? या Audience. अरे मजा येते तेव्हा. आय लव्ह इट वेन द ऑडियन्स कम्स प्लीज प्रिपेअर्ड. टेल मी सम एक्झाम्पल. सो आत्ता शोचं सोडा, आता वेगळं एक हे सांगतो. आम्ही आत्ता 4-5 दिवसापूर्वी मोहम्मद अली रोडला गेलो होतो, का रमजान सुरू आहे आणि तिकडे एक मित्र आहे जो आम्हाला जो एक्सपर्ट आहे तिकडचा. सो तो घेऊन गेला आणि तिकडे एक फेमस रेस्टॉरंट आहे जिकडची ती निहारी वगैरे खूप चांगली असते. तर आम्ही 7 लोक जाणार होतो आणि त्यातले आम्ही 4घंच तिकडे पोचलो होतो. सो आम्ही म्हटलं बाहेर गरम खूप होतं आहे, आतमध्ये जाऊन बसूया AC मध्ये. तर आम्ही गेलो, तो म्हणा कितने लोग का टेबल चाहिए, म्हटलं 7 लोग का चाहिए. तो म्हणा किधर है 7 लोग, म्हटले नाही अभी 4 लोग है, 3 आना बाकी है. तर मी म्हटलं, तर तो म्हणाला की नाही पुरे 7 लोग आएंगे तभी मैं आपको अलाउ करेंगा, हाजिर वो वजीर, असं तो म्हणाला. तर आमच्या बरोबर एक कमेडियन आहे, तो बुटका आहे थोडासा. अरे म्हटलं ये प्यादा लेके आए हो ना, ये बन जाएगा वजीर थोड़े टाइम में. तर तो झाड होता माणूस, म्हणा ऐसे कैसे बनेगा, इधर हाथी खड़ा है ना. सो ही ऑल्सो केम अप विथ समथिंग रिअली फनी, राईट. सो मजा आली आणि तो एक असा मुवमेंट झाला तिकडे त्यावेळेला असा. सो आय थिंक कधी कधी अशी ऑडियन्स येतं आणि मग ऑडियन्स काय, आता फॉर एक्झाम्पल मी एक माझा बिट करतो ज्याच्यात आय टॉक अबाउट अ स्टूल टेस्ट, राईट. सो मग त्याच्यात असं झालं की शो संपला आणि देन आय सेड की
ठीक आहे, कोणाला फोटोज घ्यायचे असतील तर स्टूल म्हणजे स्टूल टेस्ट, स्टूल टेस्ट. अच्छा अच्छा. हां. द बिट दॅट विथ विच आय एंड माय शो विथ, राईट. आणि हे सगळं झालं. मी म्हटलं आय विल जस्ट बी बॅक इन 2 minutes. सो तुम्ही फोटो काढायचे तर यू कॅन जस्ट फॉर्म अ लाईन फ्रॉम दिस साईड. मी जातो, ऑडियन्स म्हणून कोणती ओरडला, सॅम्पल द्यायला चाललाय का म्हणून. हो. राईट. सो आता ते एक हे झालं ना, की आता माझ्या शोमध्ये समजा जर आता मला असं करायचं असेल ना, तर मी लोकांना सांगतो की तुम्ही प्लीज इकडे लाईन लावा, मी पटकन 2 मिनिटात सॅम्पल देऊन येतो. आता त्याच्यावर हसतात लोक. सो दॅट गाय ॲक्च्युली गिव्ह मी समथिंग टू से इन द नेक्स्ट शो. येस येस येस. मस्त, खूप छान. सो तसं होतं. पण हे हल्ली होतं ना, रिव्हर्स रोस्टिंग या, खूप या. होतं छोट्या इंटिमेट सेटअपमध्ये. नाही, ऑडिटोरियम्समध्ये वगैरे पण होतं. ऑडिटोरियममध्ये अजून ना, कारण ते अंधारात बाल्कनीत कुठेतरी बसलेत. आणि असं झालंय तुमच्या बाबतीत? पण म्हणजे रोस्ट पूर्वी में कसं तो टोमॅटो फेकायचे नाही वगैरे नाही, असं. रोस्ट में प्रेमळ रोस्ट असतं. So माझं ऑडियन्स, कारण इफ यू बीन टू माय शो, राईट, सगळे सुशिक्षित लोक असतात, चांगले लोक असतात. आणि एज त्याच्यामुळे ग्रुप काय असतो? ॲव्हरेज एज इज 35 प्लस. हं. त्यांच्याकडे पैसे असतात. म्हणजे काय तुमचा शो एक्सपेन्सिव्ह आहे का? हां, मी असं ते ₹99 199 वगैरे ठेवत नाही ना, कारण स्टुडंट्स वगैरे येत नाहीत माझ्या शोला फार. पण मला वाटतं म्हणजे मी स्वतः जेव्हा जाते ना, तेव्हा मी म्हणते हा 99 म्हणजे हा नवशी क्या नौखा असणार. हां, एक्झॅक्टली. मग नको बाबा. मग हा म्हणजे आम्ही ना म्हणजे ॲज अ ऑडियन्स ह्याचं 500 ह्याचं 700 म्हणजे हा काहीतरी खरंच मोठा दिसतोय. नाही, आणि मोर दॅन दॅट आय थिंक द कॉन्टेंट दॅट आय पुट आउट दॅट ऑल्सो अट्रॅक्ट्स पीपल मोर ऑफ माय एज. हां, म्हणजे तुमचे ते पिठाची गिरणी आणि ते सगळे हां, रेफरन्सेस. ते सगळे रेफरन्सेस आपल्या जनरेशनला रिलेटेबल आहेत. हो, पण त्यांना नाही समजत ना, ही कुठली गिरणी? त्यांना ते आटा आणायची सवय ना घरामध्ये. मे बी दॅट इज द रिझन. पण आताचं नाही, पण ते कसं आहे, ते माझं अजून ऑनलाईन गेलं नाहीये ना. नाही का? सो पीपल हॅवंट सीन दोज जोक्स ना. बट आधी पण जे मी टाकलंय, की आता लहान असताना बाबा मारायचे, हे आपल्या जनरेशनपर्यंतच होतं ना ते. आपल्या पुढच्या जनरेशनमध्ये मे बी ते थांबलं आपल्यानंतर 10 वर्षांनंतर, की आमच्या जनरेशन नंतर असं हे हल्ली कोण मारतं मुलांना. सो ते तिथपर्यंत रिलेटेबल आहे. त्याच्या खालच्या मुलांना नाही, आमच्या आईबाबांनी नाही मारला मला कधी. सो ते आहे. आणि मला वाटतं आय एम हॅपी विथ दॅट डेमोग्राफिक फॉर नाव. बिकॉज आय थिंक इट वर्क्स बोथ वेज ना, म्हणजे शेवटी प्रत्येकाला आपला ऑडियन्स ठरवायलाच लागतो ना. कारण इफ आय वॉन्ट टू बी रिलेटेबल टू 18-year-olds, आय नीड टू गो बॅक 22 years इन टाईम. हम्म. माझ्या इंजिनिअरिंगच्या वेळेला वेगळंच होती दुनिया, ह्या वेळेला वेगळी आहे. पण दॅट कॅन स्टील बिकम लाईक अ की कॉमेडी, आता आय रिमेंबर मी नवी मुंबईतनं इंजिनिअरिंग केलं. बारल्याहून रोज ट्रेननी जायचो. आमचा एक ग्रुप होता, आम्ही सगळे एकत्र बसायचो, गप्पा मारायचो, कळायचंच नाही कधी आलं आहे नवी मुंबई. मी आत्ता मध्ये असंच मला जायचं होतं. आय सेड लेट मी टेक दॅट ट्रेन जस्ट फॉर ओल्ड टाईम्स सेक. मी बघितलं ती सगळी मुलं अजूनही बसली आहेत ग्रुपमध्ये, पण नोबडी इज टॉकिंग टू इच अदर. सगळे आपल्या Same mobile फोनमध्ये वर आहेत. सो तो एक खूप खूप गोष्टी अशा छोट्या छोट्या चेंज होतात. आणि मग ते हे, आणि ह्या जनरेशनचा अटेन्शन स्पॅन इतका श्रिंक झाला आता. 15 सेकंदाच्या रील्स पण ते नाही आवडलं 5 सेकंदात ते 5 नेक्स्ट त्याच्यात जातं. सेकंदात. हो हो. आपल्या जनरेशनला मग ॲटलीस्ट माझ्या घरात केबलच नव्हती, कारण आईबाबांना वाटायचं केबलमुळे मुलांना मार्क मिळत नाहीत. ते डिनायलमध्ये होते ना, की मुलं पण दगड असू शकतात आपली. सो दूरदर्शन आणि डी मेट्रो हे 2च चॅनल्स ना, त्यात मला अजूनही ते हे आठवतंय. ते संडेला सुपरहिट मुकाबला लागायचा, मग मंडेला काहीतरी लागायचं, मग ट्युजडेला श्रीमान श्रीमती लागायचं, मग वेनसडे इज टू बी बोरिंग, मग थर्सडेला देख भाई देख आणि ते जबान संभाल के लागायचं. सो असं सगळ्या त्या होतात की त्याच बघायच्या. दिवसातनं अर्धा तास टी व्ही बस, दॅट्स इट. आणि ते सोडलं तर दुसरं काहीच ऑप्शन नाही आहे. म्हणून आय थिंक थोडंसं आपल्या जनरेशनचा अटेन्शन स्पॅन तरी बऱ्यापैकी आहे. त्याला गुगल नव्हतं, म्हणून सगळ्या गोष्टी मेमराईज कराव्या लागायच्या. फोनबुक नव्हती. यू वॉन्ट बिलीव्ह, माझे शाळेतले जे मित्र होते, आता ना त्यांच्या लँडलाईन गेल्या, पण 10-15 वर्ष झाली लँडलाईन त्यांनी काढून टाकल्या आहेत. ते नंबर अजून लक्षात आहेत, कारण त्यावेळेला सगळ्यांना फोन केलेत ना, ती बटणं दाबून. त्याच्यामुळे सगळ्यांचे त्यावेळेचे नंबर्स लक्षात आहेत अजून. सो ते आय थिंक एका ह्यानी बघितलं तर प्लस पॉईंट होता. ॲट इज दॅट हेल्प्स मी इन माय प्रोफेशन, की लक्षात राहतात गोष्टी. लोकांची बोलण्याची आधीपासूनच सवय होती, त्याच्यामुळे एक नेटवर्क आहे. आता फॉर एक्झाम्पल मी आता US टूरमध्ये असताना मी 20 शोज केले. आय वेंट टू 20 डिफरंट सिटीज. आणि मी तिकडे टोटल एक 60-65 असे जुने क्लोज मित्र असे भेटले मला. आय वॉज एबल टू कनेक्ट विथ देम आफ्टर सो लॉंग. कारण काय होतं, त्याच्या मुंबईत वगैरे येतात ना, त्या खूप थोडा वेळ मिळतो एकत्र, की कधी 2 तासासाठीच बाहेर गेलं, 3 तासासाठी बाहेर गेलं, त्याच्यात पण 4-5 लोक अजून असतात.
प्रत्येकाबरोबर बसून असा वन ऑन वन टाईम की तुम्ही एक दिवस त्यांच्याबरोबर आहात पूर्ण किंवा 5-6 तास तुम्ही आहात, हे असं खूप वर्षांनंतर झालं. आणि बऱ्याचशा लोकांचं असं झालं की अरे तो म्हणाला की हा तुझा मित्र तुला सकाळी 5 वाजता भेटायला आला आहे. मग कसं झालं, ॲटलांटाला शो होता, माझा एक मित्र ॲटलांटामध्ये राहतो, तो नेमका त्या दिवशी न्यूयॉर्कला गेला होता काही कामासाठी आणि त्याची फ्लाईट येतानाची मिस झाली एक. सो त्याचा मला मेसेज आला की मी 1 वाजेपर्यंत रात्री तुझ्या हॉटेलवर येतो तुला भेटायला. मी 12ला पोचलो आहे, सो स्लीपी. त्याला म्हटलं मला सकाळी 4:30ला उठायचं आहे, त्याच्यामुळे मी तुला 1ला नाही भेटू शकत. नेक्स्ट डे परत बॅक टू बॅक 2 दिवस शो होते पुढचं. सो मी त्याला म्हटलं मी सकाळी 5:30ला निघणार आहे, तुला भेटायचं तर तू 5 वाजता ये, मला माहिती होता येणार नाही. 4:45ला मला फोन आला त्याचा, तो म्हणाला मैं पहुंच रहा हूं 10 मिनट में, तू है ना. तो आला 5 वाजता. ते तिकडचे जे ॲटलांटाचे महाराष्ट्र मंडळाची लोकं जे एअरपोर्टला सोडायला येणार होती ते म्हणाले तुला 5 वाजता भेटायला आला माणूस. तर म्हटलं ते तसं एक रिलेशन बनवलं आहे म्हटलं. आणि ही ऑल्सो नोज की तो जर मुंबईत आला, त्याचा मला मध्यरात्री जरी फोन आला तरी मी जाईन. सो आय वॉज असं की देवानी बाकी काही दिलं नाही दिलं, मित्र खूप चांगले दिलेत लाईफमध्ये. की माझ्या घरात आजही इमर्जन्सी वगैरे असते ना, तेव्हा रिलेटिव्ज येतात, पण त्याच्या आधी मित्र आलेले असतात. तीच संपत्ती आहे नाही का? या खूप छान. पण आता वेन यू स्टार्ट म्हणजे तुम्ही कॉमेडी करायला काही वर्षांपूर्वी सुरुवात केली आणि आज चांगली त्याला मान्यता मिळाली आहे आणि खूप कॉमेडियन्स आहेत. तर कॉमेडी सीन ओव्हर अ पिरियड ऑफ लेट्स से 10 वर्ष, 5 वर्ष, अगदी पोस्ट कोविडसुद्धा बदललाय का? आणि कसा म्हणजे चांगला, वाईट किंवा कसं ॲज अ थर्ड पर्सन? आय थिंक पोस्ट कोविड ना एक खूप चांगला पेस आला आहे त्याला. की प्रत्येकाचं जे करिअर स्टॉल झालं होतं म्हणा किंवा जे कस्प ऑफ ग्लोरी जे होते ना, त्याच्यातल्या बऱ्याच लोकांना आपलं एक कॉलिंग मिळालं आहे. आणि तुम्ही बघितलं की नंबर ऑफ ॲटलीस्ट हिंदी वगैरे वगैरे सोलो शोज करणारे, टूर्स करणारे हे खूप प्रमाण वाढलं आहे. त्याच्यामुळे आय थिंक इंडस्ट्री तर बूम होती आहे. इफ यू लुक ॲट कॉलेजेस ना, आपण कॉलेजमध्ये जेव्हा होतो, आम्ही जेव्हा कॉलेजमध्ये होतो, तर तेव्हा ना ॲन्युअल फंक्शनना काही ठराविकच इव्हेंट व्हायचे, राईट. सिंगिंग असायचं, फॅशन शो एक आमच्या वेळेला नवीन ट्रेंड होता की फॅशन शो व्हायचा. त्याला काय अर्थ नव्हता त्या फॅशन शोला, आपली नुसती गाणी लागतात, त्याच्यात कॅटवॉक करायचा, दॅट वॉज हे. पण ते त्यावेळेला एक सुरू झालं होतं. आता जर तुम्ही बघितलं तर प्रत्येक कॉलेजच्या फेस्टमध्ये स्टँडअप कॉमेडी होते. आता कॉर्पोरेट इव्हेंट्समध्ये स्टँडअप कॉमेडी होते. आता बऱ्याच ब्रँड्स आता मार्केटिंग करण्यासाठी स्टँडअप कॉमेडी व्हिडिओजची मदत घेतात. बरेचसे मूवीज प्रमोट करायला ते स्टँडअपच्या बिट्सच्या थ्रू करत आहेत. सो आय थिंक स्टँडअपला फ्युचर तर आहे, कारण स्टँडअप अगेन इफ यू लुक ॲट इट फ्रॉम अ प्रोडक्शन पॉईंट ऑफ व्ह्यू, इट इज सच अ लाईट फॉर्मॅट. कारण माझ्या शोला मी एकटा ट्रॅव्हल करतो आहे, मला काहीही मागे सेट वगैरेची गरजच नाही आहे. ऑल दॅट यू नीड इज स्पॉटलाईट्स, माईक स्टँड आणि माईक, दॅट्स इट. ऑडियन्स काळो खाते, मी इकडे आहे. त्याच्यामुळे आत्ता US टूर करून आलो बऱ्याचशा सिटीजमध्ये, दे वेर सो हॅपी. ते म्हणाले की आम्हाला चांगला कार्यक्रम करता आला, कारण आमच्यासाठी नाटक करणं हे तर म्हणा लॉजिस्टिक्सच आम्हाला परवडत नाही, कारण आमचं छोटं मंडळ आहे. आणि किती तिकीट तुम्ही चार्ज करून करून किती करणार. आणि मग चार्ज केल्यावर मग ते समोरच्या कार्यक्रमाची क्वालिटी तेवढी असायला पाहिजे की लोकांना वर्थ इट वाटेल की हां बाबा हा $150चा प्रोग्राम होता किंवा $100चा प्रोग्राम होता. सो ते त्यांना आता खूप हे झालं की बऱ्याच आता ते ॲक्सेप्टन्स तिकडे वाढतं आहे की आता आपण स्टँडअप करायला पाहिजे. त्याचं हे नको व्हायला पाहिजे आयडियली, बट ते कुठेतरी तुमचं एंड ऑफ द डे इट इज बिझनेस, राईट. एव्हरी फ्रेंड ऑफ युअर्स फ्रॉम द इंडस्ट्री इज ऑल्सो अनफॉर्च्युनेटली युअर कॉम्पिटिटर. सो लाईक यू सेड, यू सॉ माय शो फर्स्ट, नाव यू गो फॉर एव्हरी शो. की मला कधी कधी असं वाटतं की त्याला कॅटेगरी मी क्रिएट करून त्याचा फायदा झाला दुसऱ्यांना नको व्हायला. कारण तुम्हाला नेहमी असं वाटतं ना कोणीतरी हे डर्टी वर्क माझ्यासाठी जाऊन करा, की मग मी जाऊन तिकडे हे करेन. कारण आत्ता माझं लिटरली माझं शेड्यूल असं होतं, वी वर सपोज टू डू 12 शोज इन द US अँड 4 इन कॅनडा. तो माझा कॅनडाचा विजा वेळेत अप्रूव्ह नाही झाला, त्याच्यामुळे कॅनडा ड्रॉप करायला लागला मला. कॅनडा आता 2 महिन्यांनी होणार आहे. सो US मध्ये 12 शोजचाच प्लॅन होता आणि वी एंडेड अप डुईंग 20. आणि त्याच्यामुळे असं झालं की माझं इतकं ट्रॅव्हल असं बॅक अँड फोर्थ झालं. मी 4 वेळा ईस्ट टू वेस्ट कोस्ट केलं आहे आणि ते 6 तासाची फ्लाईट, 7 तासाची फ्लाईट. बट ऑब्जेक्टिव्ह होता तो अचीव्ह झाला की मॅक्झिमम सिटीजमध्ये करता आलं. मला विजा अनफॉर्च्युनेटली 31 मार्चपर्यंतचाच मिळाला होता. अदरवाईज ॲटलिस्ट आम्ही 6-7 सिटीज अजून करू शकलो असतो, तितक्या इन्क्वायरीज होत्या. हो.
सो ते एक झालंय की आता तिकडे एक अवेअरनेस झालंय. आता इट इज अप टू द अदर मराठी कमेडियन्स लाईक आय सेड हू आर ऑन द कस्प ऑफ ए, किंवा मला थोडंसं कॉन्टेंट टाकून एक नाव क्रिएट करायचं, देन आय कॅन स्टार्ट टुरिंग. सो आता त्यांच्यावरती आहे की तुम्ही आपलं कसं बनवाल, कारण एक पार्ट आहे टू डेव्हलप कॉन्टेंट, पार्ट बी इज ऑल्सो द मार्केटिंग ऑफ इट. ह्याला बरीच लोक बिझनेस म्हणून बघत नाहीत. आर्ट आहे साईडला, बट बिझनेस पण लागतो, बिझनेस सेन्स लागतो तुम्हाला. यू नीड टू हॅव अ थिक स्किन. आता कितीतरी लोक राईट, मी 2 वर्षापूर्वी ज्यांना मेसेज केले होते, ज्यांचा मेसेज बघून मला रिप्लाय नव्हता आला राईट, आज मी काम करतो त्यांच्याबरोबर. मी मेन्शनही करत नाही कुठे की तू मला स्नब केलं तर 2 वर्षापूर्वी. आय सेड वेळ येईल माझी ते ऐकवायची, पण ते ॲट दॅट पॉईंट ऑफ वेदर आय वॉन्ट टू डू इट ऑर नॉट, दॅट्स अप टू मी. पण मग मला असं वाटतं की कशाला करायचं. मे बी त्यावेळेला आपणही तेवढे हे नव्हतो ना, की आपण जर त्यावेळेला मोठे असतो तर त्याची हिंमत की त्यांनी इग्नोर केलं असतं. आपण बनवू एका पॉईंटला असं की देन ही विल कम टू मी अँड से अरे यार सॉरी यार, तुझा मी त्यावेळेला मिस केला होता. सो दॅट्स ऑलवेज अ पॉझिटिव्ह वे ऑफ लुकिंग ॲट इट ना. पण ही कुठल्याही आर्टिस्टचं आहेच नाही का, तुम्ही एका क्षणात असे मोठे होऊ शकत नाही का. तुम्हाला हळूहळू आहे, आणि हळूहळू हळू तुम्ही होता, हळूहळू तुम्हाला प्रसिद्धी मिळत जाते. मग तुम्ही आणि पहिली गोष्ट म्हणजे कॉमेडी हा एक आर्ट फॉर्म आहे, हेच आता हळूहळू एस्टॅब्लिश व्हायला लागले नाही का. आणि दुसरं म्हणजे मी अजून एक बघते की बऱ्याच म्हणजे मेन आणि विमेन म्हणजे फिमेल्स पण याच्यात खूप आलेल्या या, आहेत. या. तर त्यांचं काही जॉनर वेगळं असतं का. ते दर्शक हो, आज मंदारबरोबर खूप छान गप्पा झाल्या. कॉमेडी म्हणजे काय, फनी इन्सिडन्सेस कसे घडतात, कमेडियन म्हणून त्याची जडणघडण कशी झाली, आणि त्याचबरोबर मराठीतला नंबर 1 कमेडियन तो कसा बनला, हे त्यांनी खूप छान सांगितलं. आणि मला वाटलं की 2 तास आम्ही फक्त हसणार, मजा करणार आणि तो काहीतरी कॉमेडी करणार. पण मग हळूहळू माझ्या लक्षात आलं की मंदार हा एक खूप डीप थिंकर आहे, फिलॉसॉफर आहे. आणि बघता बघता त्यांनी आजच्या समाजाचं बदलतं चित्र, नकारात्मकता, करप्शन, पॉलिटिक्स या विषयावरची त्याची जी मनातली आतली जी खळबळ आहे, त्याबद्दलची अस्वस्थता आणि अगतिकता बाहेर आली. आणि त्यामुळे मला असं वाटलं की हे 2 भागात आपण करावं. तर आजचा जो भाग आहे तो तर तुम्ही बघाच, पण त्याचबरोबर पुढचा भागसुद्धा तुम्हाला आलेला कळावा म्हणून सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे पुढचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच येईल. तर पुन्हा भेटू पुढच्या एपिसोडमध्ये सर्व काहीमध्ये.